जगाला दुमदुमून सोडलं. कवी कुसुमाग्रज, बालकवी ठोंबरे, भारा तांबे, प्रसून जोशी, गुलजार, जावेद अख्तर सारख्या असंख्य मराठी व हिंदी कवींच्या कविता ज्यांनी जिवंत केल्या, ज्यांनी 1942 पासून मराठी आणि हिंदी गाण्यांची धुरा सांभाळली आणि ही धुरा सांभाळत असताना 1974 मध्ये सर्वात अधिक गाणी गाऊन विश्व रेकॉर्ड तोडलं आणि ज्यांनी गिनीज बुक मध्ये ज्यांचं नाव नोंदलं गेलं, पद्मभूषण, भारतरत्न, लाईफ टाईम अचिव्हमेंट, फिल्म फेअर अवॉर्ड अशी कित्येक अवॉर्ड्स ज्यांनी जिंकली, ज्यांनी लहान मुलं, तरुण पिढी, संसारी जोडपी, वयस्कर माणसे, म्हातारी माणसे यांना गाण्यांनी मंत्रमुग्ध केलं आणि ज्यांनी अविवाहित राहून वयाच्या 13व्या वर्षापासून वडिलांच्या संसाराची धुरा सांभाळली आणि भावंडांचे संसार उभे केले, ज्या गाण्यांमध्ये ज्यांच्या गाण्यांमुळे भारताची मान उंच झाली, अशा या लता दीदी यांना जागतिक महिला दिनानिमित्त विसरणं हे अतिशय अवघडच आहे. विद्यार्थी मित्र हो, कोणाला आदरांजली वाहतात? तर जे आपल्यातच नाही त्यांना त्यांना श्रद्धांजली वाहतात. लता दीदी तर आपल्यातच आहेत. रेडिओ मधून, टेलिव्हिजन मधून त्या सारख्या आपल्याला भेटत असतात. त्यामुळे त्यांना भावपूर्ण आदरांजली वाहून मी कार्यक्रमाची सुरुवात करते. लता दीदी, तुम्हाला श्रद्धांजली आणि आदरांजली. कार्यक्रमाची सुरुवात प्रार्थना व विद्यापीठ गीताने हो. मी गंधे सरांना विनंती करते की त्यांनी प्रार्थना आणि विद्यापीठ लावावे. His mom is planning to come.
Just wait. धन्यवाद गंदे सर. मित्र हो, कुठलाही औपचारिक कार्यक्रम म्हटला की कार्यक्रमाचे प्रास्ताविक आले, पाहुण्यांचे औपचारिक स्वागत आले आणि ते योग्य व्यक्तीकडूनच व्हायला हवे, हो की नाही? आणि ज्यांचं मराठीवर प्रभुत्व आहे, ज्या अस्खलित मराठी बोलतात, त्यांचं मराठी आम्हाला ऐकावंसं वाटतं, अशाच आमच्या आणि आमच्यातल्याच कस्तुरे मॅडम कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि पाहुण्यांचं औपचारिक स्वागत करते. धन्यवाद सीमा. माझ्या विद्यार्थ्यांना विनंती कर की त्यांनी माईक्स म्यूट ठेवावेत, आवाज डिस्टर्बन्स येतोय मध्ये. एकदा सांग सगळ्यांना. संध्या पाटील प्लीज पुट युअर माइक ऑन म्यूट. ऍडमिशन नंबर 2 संध्या पाटील. मॅम सरांना जर कुणाला तरी को होस्ट केलं तर आपण म्यूट करू शकतो, कुणाला असं करूया. कस्तुरे मॅम यू कॅन गो अहेड. ओके. शक्ती युक्ती कीर्ती नीती कृती मती तुझी रूपे किती मोजू आता. बाईपण थोर तुझे तुला कळो न्यूनगंड जळो तुझ्या तला. महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त आपण एकत्र जमलेलो आहोत. मी महाविद्यालयाच्या वतीने आजच्या प्रमुख वक्त्या प्राचार्य आझम कॉलेज ऑफ एज्युकेशन डॉक्टर अनिता बेलापूरकर, आजचे कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य आदर्श बीएड कॉलेज डॉक्टर ललिता वर्तक, उपस्थित सर्व सहकारी मित्र, शिक्षकेतर कर्मचारी, सेवक वर्ग आणि दोन्ही वर्षाचे विद्यार्थी, सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आणि मलाही या ठिकाणी बोलायची संधी दिल्याबद्दल संयोजकाचे मनापासून आभार. 8 मार्च 1857 अमेरिकेतील कापड गिरणीतील महिला कामगारांनी कामाचे तास 16 वरून 10-12 आणण्यासाठी प्रस्थापित मालकाविरुद्ध आपल्या हक्कासाठी लढा दिला. 8 मार्च 1974 साली व्हिएतनामी स्त्रियांनी भांडवलशाही विरोधात निदर्शने करून आम्ही सुद्धा आमच्या मूलभूत हक्कांबद्दल सज्ज असल्याचे जगास दाखवून दिले. 8 मार्च 1979 इराणच्या स्त्रियांनी स्वतःच्या व्यक्ती स्वातंत्र्याचा मूलभूत हक्क उपभोगण्यास मिळावा म्हणून आंदोलने केली. असे अनेक जागतिक प्रसंग आहेत आणि 8 मार्च हा जगभर महिला दिन साजरा होतो. भारतीय घटनेने स्त्री व पुरुष यांना समान दर्जा दिलेला असून स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करतानाही स्त्रीला समान दर्जा दिला जातो का? हा केवळ चर्चेचाच नव्हे तर आपली मानसिकता बदलण्याचा विषय आहे. हे काम शिक्षक करू शकतात आणि म्हणूनच आपण त्यावर अधिक माहिती घेण्यासाठी, विचार करण्यासाठी एकत्र जमलेलो आहोत. पुनश्च सर्वांचे मनापासून स्वागत. सामाजिक स्तरावर महिलांचे स्थान उंचवायचे असेल तर त्याची सुरुवात प्रत्येक कुटुंबापासून झाली पाहिजे आणि म्हणून मी एका कुटुंबातील प्रसंग सांगते आणि मग मी माझे प्रास्ताविक संपवते. केसरिया, लेखक कौस्तुभ केळकर, नगरवाला. नेने आजी आणि नेने आजोबा, अख्खी गल्ली त्यांना याच नावाने ओळखते. दोघं एक दुजे के लिए. मी कोण? मी श्यामलाल मिठाईवाला. गेली 40 वर्ष मी या दोघांना ओळखतो. बिल्डिंगच्या खाली माझं दुकान,
वरच्या मजल्यावर नेण्यांचा फ्लॅट. बिल्डिंगच्या जन्मापासूनचे आम्ही सोबती. कुणी विचारलं तर मी दिक्कतपणे सांगतो, नेने माझे अगदी जवळचे नातेवाईक. आमचं नातं अगदी जवळचं आहे. काय सांगत होतो, आमच्याकडची जिल्बी पुण्यात नंबर 1. चाखून बघाच एकदा. नेण्यांकडचा प्रत्येक आनंद आमच्याकडच्या जिलेबीच्या साथीने सेलिब्रेट झालाय. नेण्यांच्या शर्वरीचा जन्म, शर्वरीचा 10वीचा रिझल्ट, तिचं CA झाल्यानंतरचं सेलिब्रेशन, तिला लागलेली पहिली नोकरी, तिचं लग्न, नेने आजोबा झाल्याची गोड बातमी आमच्याकडच्या जिलबीनेच गोड झाली. अगदी प्रत्येक आनंद सोहळा. गंमत सांगू, मला मुलगा झाला तेव्हाची गोष्ट. माझ्याकडचीच जिलबी विकत घेऊन नेण्यांनी माझं तोंड गोड केलंय. आता बोला, मागच्या वर्षीची गोष्ट. नेने घाईघाईने आले. श्यामला, सुटलास तू लेका, जिलबीचे 2 घाणे कमी काढ उद्यापासून. हा बघ, ताजा ताजा रिपोर्ट घेऊन आलोय. तो डॉक्टर गोडबोले म्हणतोय मधुमेह झालाय नेण्या तुला. पोरकी झाली रे जिलबी तुझी. काय सांगू, खरंच पोरकी झाली आहे जिलबी आमच्याकडची. नेण्यांनी तोंड गोड बंद केलंय माझं. बंद म्हणजे बंद, एक कण सुद्धा नाही. नेने पक्के गोड घाशी. आमच्याकडची जिलबी त्यांचा जीव की प्राण. आमचा जीव नेनेंमध्ये अडकलेला. किलो किलोने जिलबी खपते रोज, तरीही गोड लागत नाही आता आम्हाला. नेण्यांनी कसं काय कंट्रोल केलंय कुणास ठाऊक. सांगतो, सोपं एकदम. नेण्यांना डायबिटीस निघाला आणि त्या दिवसापासून वहिनींनी गोड खाणं बंद केलं. नेण्यांचा जीव वहिनींमध्ये अडकलेला. आपोआप गोड बंद झालं. नेने वहिनी कितीतरी दिवसांनी दुकानी आलेल्या. फरसाण, ढोकळा वगैरे अगोड अशी खरेदी केली. इतक्यात डॉक्टर गोडबोले आले तिथं. डॉक्टर गोडबोलेंचं क्लिनिक पलीकडच्या गल्लीत. तेही आमचं घरचं गिराईक. डॉक्टर मोतीचूर लाडू घ्यायला आलेले. मी म्हणालो, डॉक्टर, वर्ष झालंय यांनी गोडाला हात नाही लावलाय. आज एखादी जिलबी खाल्ली तर चालेल का? शरू म्हणजे शर्वरीचा वाढदिवस आहे हो आज. चालतंय की, पण फक्त एकच. मी म्हणालो, वहिनी तुम्ही डॉक्टरांना घेऊन वर जा घरी, मी गरमागरम जिलबी घेऊन आलोच. भारी मजा आली जिलबी खाताना. वहिनींनी नेण्यांना जिलबीचा घास भरवला आणि नेण्यांनी वहिनींना. अगदी लग्नात भरवतात तसा. डोळे भरून मी हा सोहळा बघितला. राम जाने कैसे माझ्याच डोळ्याचा नळ सुरू झाला. शरू तिथे इंदोरला, डॉक्टर, नेने आणि वहिनी आम्ही तिचा वाढदिवस येथे सेलिब्रेटला. सच्ची बात कहता हूं, आमच्याकडची जिलबी आजच्या इतकी गोड कधी लागलीच नव्हती. तोच गोडवा जिभेवर घोळवत मी आणि डॉक्टर खाली आलो. श्यामलाल, तुझं तुझ्या बायकोवर प्रेम आहे? हो आहे तर. मग सांग बरं, प्रेमाचा रंग कुठला असतो? प्रेमाचा खरा रंग केसरिया, तुझ्याकडच्या जिलबी सारखा. मला काही कळेना. तुला या नेण्याचा सिक्रेट सांगतो. डायबिटीस नेण्याला नाही, वहिनींना झालाय. वहिनींना ठाऊक नाहीये हे. दोघांनी गोड सोडलंय, तरीही संसार गोडाचा झालाय. डॉक्टर ओल्या डोळ्यांनी हसत हसत निघून गेले. धन्यवाद. पुनश्च सगळ्यांचे आभार, पुनश्च सगळ्यांचे स्वागत. आणि मी पुढील सूत्र डॉक्टर भंडारे मॅडम यांच्याकडे देते. मित्र हो, तुम्हाला प्रचिती आलीच असेल की त्या गोड मराठीची आणि त्या अस्खलित मराठीची. तर धन्यवाद कस्तुरे मॅडम. यानंतर ज्या स्वतः बेंगॉली आहेत पण मराठी भाषेला आपलंसं कसं केलंय विद्यार्थी मित्र हो, अशी आमची सुनंदा मॅडम. मग काय झालं मॅडम, हे त्यांचं मराठी भाषेतलं पहिलं वाक्य मला अजून आठवतंय. मित्र हो, पण ही एका महिलेची ही स्ट्रेंथच आहे बरं. या आपल्या रॉय मॅडमना मी या दिनानिमित्त लाभलेल्या
पाहुण्यांचा परिचय करून देण्याची विनंती करते. Thank you, Bandare ma'am, for such a sweet introduction. I request everyone to please put your mics on mute. Kindly put your mics on mute. Thank you. Respected Principal, Dr. Lalita Vartak Madam, invited guest speaker, colleagues, and my dear students. It is a pleasure to introduce our guest speaker for today's function, Dr. Anita Makarand Belapurkar Madam, who's currently the principal of HGM Azam College of Education. Madam has done her MSc in Organic Chemistry and Chemistry, MEd, cleared SET in Education, and did her PhD in Inclusive Education. She has an impressive experience of 28 years of teaching at UG, PG, and PhD level. Belapurkar Madam's area of expertise are educational psychology, inclusive education, recent trends in educational research, science, and mathematics education. Madam has been in charge and has been an academic counselor for Indira Gandhi National Open University from 2003. That's almost 20 years. Of courses starting from B.Ed to PG level. Dr. Belapurkar Madam is a recognized PG and PhD guide of Savitribai Phule Pune University. Madam has been invited as a resource person in various state, national, and international conferences, refresher, and orientation courses. She is also member of the Board of Studies in Inclusive Education at Savitribai Phule Pune University and at St. Mira's Autonomous College for Girls. Dr. Belapurkar Madam has presented and published more than 40 research papers and articles in national and international journals. Reading, drawing, listening to music, and traveling are among Madam's hobbies. At a personal level, I've had the opportunity to work with Madam during paper setting at the university level, and I got to learn a lot from her style of working. It's indeed appropriate that we have such an empowered woman who will be speaking on the occasion of International Women's Day. I thank the organizing committee of the program for giving me the opportunity to introduce the guest speaker. Once again, a warm welcome to you, Belapurkar Madam, and may I request Madam to address the audience. Over to you, Dr. Belapurkar Madam. Thank you. Okay, thank you. 1 minute, Belapurkar Madam. Thank you, Sunanda, for such a comprehensive and nice introduction. आजच्या जागतिक महिला दिनानिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमांच्या वक्त्या डॉक्टर अनिता बेलापूरकर यांची ओळख तर मला आहेच, कारण आम्ही 1994 पासून एकमेकींना ओळखतो. 6 वर्ष आम्ही एकत्र काम केलंय. माणसानं किती शांत असावं, कसं कमी बोलावं, कसं उत्तम काम करावं आणि महत्वाची जबाबदारी कशी सांभाळावी, हे सगळं अनिता बेलापूरकर मॅडमकडनं शिकावं. मला असं वाटतं, योग्य कार्यक्रमासाठी योग्य व्यक्तीची निवड करणं आणि त्या व्यक्तीला जागेवर चपकल बसवणं यात आमच्या लाडक्या प्राचार्या माहिर आहेत. मित्र हो, हे सुद्धा प्रत्येक व्यक्तीला जमतच असं नाही. त्यामुळे हॅट्स ऑफ टू वर्तक मॅम. आझम कॉलेजच्या प्राचार्या डॉक्टर अनिता बेलापूरकर मॅडम यांना मी विनंती करते की त्यांनी महिलांचे सक्षमीकरण, संकल्पना व धोरण, वुमन्स एम्पॉवरमेंट, कॉन्सेप्ट अँड पॉलिसी यावर आपले विचार व्यक्त करावेत. अनिता बेलापूरकर मॅडम. थँक्यू सीमा मॅडम. सर्वप्रथम मला सगळ्यांना अर्थात महिला सक्षमीकरण दिनाच्या निमित्ताने सगळ्यांना शुभेच्छा. वर्तक मॅडमचे खूप खूप धन्यवाद की मला सगळ्या मैत्रिणींसमवेत थोडासा वेळ घालवायची संधी त्यांनी दिली या निमित्ताने. कारण कामानिमित्ताने आपण नेहमीच भेटतो, पण असं सगळ्या मैत्रिणी मला इथे दिसतायत, तुम्ही पण दिसतात. आणि वर्तक मॅडम म्हणाल तर गाईड, फिलॉसॉफर, फ्रेंड, कुठल्या भूमिका त्यांनी निभावलेल्या नाहीत आणि निभावत आहेत आतापर्यंत आमच्या सगळ्यांच्याच बाबतीत. सो थँक्यू मॅडम अगेन, वन्स अगेन. थँक्यू सुनंदा फॉर अ व्हेरी नाईस इंट्रोडक्शन. सीमा मॅडम बद्दल तर काय मैत्रीणच आहेत त्या, पद्मजा मॅडम, मुलका मॅडम, सीमा मॅडम अँड ऑल ऑफ कोर्स. So of course to all of you learners, a very happy Women's Day.
of course, those who are present over here. Talking about today's, when we say we may recall a nice Hindi song, कोमल है कमजोर नहीं तू, शक्ति का नाम ही नारी है, जग को जीवन देने वाली मौत भी तुझसे हारी है. असं गाणं वगैरे आपलं असलं की आपल्याला खूप छान वाटतं. आपण गाणं ऐकतो, अशा वेगवेगळ्या प्रकारचे मोटिवेशन्स किंवा वेगवेगळ्या प्रकारची प्रेरणा आपल्याला मिळत असते. मूव्हीज मधून म्हणा, गाण्यांमधून म्हणा, लेखांमधून म्हणा, लेखक लिहितात, कवी काव्य करतात, असं खूप काही आपण वाचतो. आपण ते आचरणात आणण्याचा प्रयत्न करतो का, हा सर्वात महत्वाचा प्रश्न आहे. आणि त्या निमित्ताने आज आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या निमित्ताने या गोष्टींना उजाळा देण्यासाठी म्हणून मॅडम म्हणाल्यात की नेमकं काय आपल्याला अपेक्षित आहे. वुमेन एम्पॉवरमेंट मध्ये असं तर नाही तर पुरुषांच्या बरोबरीने, म्हणजे पुरुषांनी जसं केलं तेच सगळं करायचं आपल्याला, असं तर नाही की मी मला काय करायचं ते करेल. किंवा स्त्री मुक्तीची सुरुवातीची कल्पना अशी होती की आता सगळेच आपण लर्नर्स मोठे आहात, ग्रॅज्युएट लेवलला आपण आहोत सगळे, की असं तर नाही की कमी कपडे घालून हिंडायचं. म्हणजे असं खूप मोकळेपणाने सांगते की विचार मांडते मी माझे एक मित्रत्वाच्या भावनेने. असं तर नाही ना की आपण अशा प्रकारे स्त्री मुक्तीचा विचार करतोय, तर नाही. सो व्हॉट एक्झॅक्टली वी मीन वुमन एम्पॉवरमेंट इज, हाऊ इट हॅज बीन ओरिजिनेटेड, and what are the different policies in India and of course abroad. So let us have a talk about it today. So just give me a few minutes to share my presentation. Admin, please allow me to share the presentation. And if any problem is there in slides and all, you just tell me about it frankly. So just allow me. Is my screen visible? येस. Yes, ma'am. So I'll just try whether it is possible to have a slideshow. So let's have a talk about women empowerment, concept and policies, महिला सक्षमीकरण, संकल्पना आणि धोरणे. So come on, we are empowered actually, and empowered women will empower women now. So what exactly one can talk about this? Anita, have you put it on slideshow? Yeah, it's not visible. No, no. Okay, then You shall I stop share and then again share it. okay, okay. ती विंडो जी ओपन झाली असेल ती कर, म्हणजे मग आम्हाला पूर्ण स्लाइड शेअर दिसेल तो. आता दिसते पण स्लाइड, हा आता बघ बरं. स्लाइड फक्त दिसते. ओके, हा, रिझ्यूम स्लाइड शो कर तू, म्हणजे बघूया आपण. इज इट ओके? आता दिसतंय स्लाइड शो का नाही? पहिली स्लाइड दिसते मॅडम, दुसऱ्या स्लाइड वर क्लिक करा म्हणजे मग दुसरी. हा, दुसऱ्या स्लाइड वर क्लिक केलंय आणि ऍक्च्युली. ते मॅम स्लाइड शो नाही होते, फक्त तुमची पीपीटी हो, दिसते. आय नो स्लाइड शो होत नाही. सो लेट इट बी. Okay, चालेल का नुसते? नाही आली दुसरी, म्हणूनच सांग. आय जस्ट एंड माय स्लाइड शो अँड आय शो द स्लाइड्स. इज इट ओके? हो चालेल. कारण फक्त अॅनिमेशन चालेल. नाही दिसणार, विल जस्ट रीड. चालेल चालेल. ओके, नाउ इट्स विजिबल आय थिंक. हो, दिसते दिसते. Okay. So, talking about empowerment, let's have what empowerment means exactly. So, it's the process of increasing the authority and responsibility of individuals or groups to make choices and to transform the choices into desired actions and outcomes. तर महिलांना त्यांच्या बरोबरीने, पुरुषांच्या बरोबरीने म्हणा किंवा पुरुषांपेक्षा जास्तही का नाही म्हणावं, त्यांना अधिकार मिळाले पाहिजेत, जबाबदारी ऑफकोर्स त्याच्यामध्ये असतील, आणि त्यांना त्यांचं स्वतःचं चॉईस, स्वतःची निवड करायचं स्वातंत्र्य नुसतंच मिळालं नाही पाहिजे, तर ते स्वातंत्र्य त्यांना प्रत्यक्षात अवलंबता आलं पाहिजे. सो इट शुड बी द चॉईसेस इन टू डिझायर्ड ऍक्शन्स अँड आउटकम्स. सो अप्लाय करता आलं पाहिजे त्यांना, ते नेहमीच्या जीवनात वापरता आलं पाहिजे, समाजामध्ये उठता बसता त्याचा, ह्या ऍक्शन्सचा किंवा ह्या क्रियांचा वापर करता आला पाहिजे. म्हणजे फक्त आम्ही हे असं असं चॉईस आमच्या घरात दिलेला आहे, बाहेर गेल्यावर भूमिका वेगळी,
किंवा बाहेर आपण महिला सक्षम आहेत असं कदाचित ऍट वर्कप्लेस वाटत असतं, पण घरात गेल्यावर त्या स्त्रीची भूमिका काही वेगळी होऊन जाते. सो इट्स नॉट एम्पॉवर्ड वुमेन. एम्पॉवरमेंट इज अ टोटल प्रोसेस. व्हेर एव्हर वी आर, आपण जिथे असू तिथे आपण एम्पॉवर्ड, सक्षम असलो पाहिजे कुठल्याही परिस्थितीचा सामना करण्यासाठी, आणि त्याचं स्वातंत्र्य आपल्याला मिळालं पाहिजे. So women empowerment refers to increasing the spiritual, political, social, educational, gender or economic strength of individuals and committees of women. तर हे कसं, तर कायदे आणि कल्याण कार्यक्रमाच्या माध्यमातून आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय सर्वच क्षेत्रांमध्ये महिलांना पुरुषांच्या बरोबरीने हक्क आणि दर्जा प्रदान करून देणे, विकासाची संधी उपलब्ध करून देणे आणि स्त्री पुरुष असमानता नष्ट करणे, हे सगळं याच्यामध्ये अंतर्भूत आहे. म्हणजे अर्थात असं म्हणायचंय का की समाजातल्या काही स्तरामध्ये आपल्याला हे जाणवतं. जसं कस्तुरे मॅडमनी आता आपल्याला एक खूप छान कथा ऐकवली की ज्याच्यामध्ये पुरुषही महिलांचा भावनिक दृष्टिकोनातून नाही तर सगळ्या दृष्टिकोनातून विचार करून त्यांना एक भक्कम असा, त्यांच्या पाठीशी आपण म्हणू भक्कम अशा रीतीने उभं राहतात, आणि इथे कुठेतरी इक्वॅलिटी किंवा समानता यायचा प्रयत्न होऊ शकतो. पण समाजातल्या प्रत्येक स्तरावर अशी परिस्थिती आपल्याला दिसते का? आपण ज्या ठिकाणी राहतो त्या मुठभर लोकांचा विचार करता कदाचित असेलही, पण संपूर्ण समाजाचा विचार करता आपल्याला अजूनही ठाई ठाई असमानता दिसून येते. आणि इथे सुद्धा असं जाणवतं की फक्त शिकलेला समाज आहे तिथे पुरुष समानता किंवा महिला सक्षम झालेल्या आहेत का? इथं जे मी आता म्हटलं आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय, आर्थिक दृष्टीने जर विचार करून बघा बरं, आपल्याच घरामध्ये आपण बघूयात, आपण आता खूप शिकलो आहोतच, आपण खूप चांगल्या पदावर काम करत आहोत. जस्ट थिंक की आपण इकॉनॉमिकली स्टेबल आहोत, इकॉनॉमिकली इंडिपेंडेंट ऑफकोर्स आहोत, पण खऱ्या दृष्टीने आर वी इकॉनॉमिकली इंडिपेंडेंट? जरा विचार करा, घरातले आर्थिक व्यवहार आपण करतो का? सो अर्थात मी असं म्हणेल की 50% करतात, पण 50% काय जे शिकलेले आहेत. माइट बी थोडासा मागचा विचार करता मलाही लक्षात यायला लागलं की अरे हा, पगार आल्यानंतर पण आपण कधीतरी आपलं म्हणतो की चल बाबा तू याचं असं असं काय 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 करायचं ते सांग फक्त आणि कर. सो इज इट इकॉनॉमिकली वी आर थिंकिंग ऑफ इट? So though we are saying that we are economically independent, many times we knowingly or unknowingly are dependent on somebody else. So इथे सुद्धा तुम्ही, मग इथे का आपल्याला असं वाटतं की जाऊ दे, हे काम माझं नाही, मी नाही करणार, किंवा हे काम मी कोणावर तरी ढकलून दिलेले, बाबा माझा नवरा बघतोय, जाऊ दे तो बघेल तसं बघेल. सो इट इज नॉट इकॉनॉमिक इंडिपेंडन्स और इट इज नॉट इकॉनॉमिक एम्पॉवरमेंट. तुम्हाला जर सर्व दृष्टीने सक्षम व्हायचं असेल तर तुमची जबाबदारी पण तुम्ही ओळखली पाहिजे, की तुमची आर्थिक जबाबदारी, की तुम्ही तुमचा आर्थिक जो तुमच्याकडे जे इन्कम आहे किंवा तुम्ही जो सोर्स आहे त्याचं तुम्ही कशा दृष्टीने संयोजन, कशा दृष्टीने व्यवस्थापन करत आहात. सो इन ऑल द एस्पेक्ट्स यू शुड बी empowered. In its true sense, then we can say that we are empowered. हा पल्लवी सिंगलला सांगितलंय मी की वाजवणार आहे. अहो नेमकी माझी काय झालं, डॉक्टरची अपॉइंटमेंट 11:30 केली. प्लीज म्यूट युअर माइक्स, इट्स ती डिस्टर्बिंग. महिनाभरापूर्वी घेतलेली होती त्यामुळे ती आता अवघड. हु इज दॅट? चालेल. प्लीज म्यूट युअर माइक्स. So Yes, let's sorry. talk about some components of women empowerment. So it is women's sense of self-worth. बऱ्याच वेळा असं वाटतं की आपल्यालाच आपली स्वतःची किंमत नसते किंवा किंमत कळतच नाही. आता आपण हा विचार करायला लागलो तर तुम्हाला आठवेल की बऱ्याच ठिकाणी म्हणजे असं आपण म्हणतो की राजकारणामध्ये, अगदी राजकारणाचा विचार केला तर महिला सरपंच बघतो किंवा महिला अधिकारी बघतो, किंवा बऱ्याच वेळा काही भागांमध्ये आपण बातम्यांमध्ये बघतो किंवा वाचतो सुद्धा की महिला सरपंच म्हणजे काय असतं. हो, काही ठिकाणी महिला बंड करून उठतात आणि खरंच सरपंच म्हणून त्यांचे जे अधिकार आहेत, जे पॉवर्स आहेत ते त्या वापरायचा, ते शिकायचा प्रयत्न करतात. पण बऱ्याच ठिकाणी काय असतं, हो हा, महिलांना आरक्षण आहे ना तेवढं, त्यामुळे महिला
आपल्या कुटुंबातली महिला तिथे उभी केली पाहिजे. ह्या व्यतिरिक्त तुम्ही तुमची किंमत कमी करून घेताय. यू शुड हॅव सेन्स ऑफ सेल्फ वर्थ. जर मला हे पॉवर्स दिलेले, जर घटनेने मला सांगितले की इथं मी सुद्धा हे अधिकार माझे सुद्धा आहेत, हे मी सुद्धा जबाबदारी पार पडू शकते, शिकेन मी, पण मी सुद्धा ही जबाबदारी चांगल्या रीतीने, आणि असं पाहिलंय की महिला या अशा बरेचशा जबाबदाऱ्या अतिशय सक्षमतेने, अतिशय चांगल्या रीतीने पार पाडू शकतात. हे मी एक छोटं उदाहरण सांगितलं. अशा बऱ्याच गोष्टी आहेत की जिथं आपणच आपली किंमत ओळखत नाही. So we should realize our self-worth. Then we can say that we will empower ourselves. The right to have and to determine choices. Of course, we discussed already that we should determine our own choices. मी कुठले कपडे घातले पाहिजे हे करून, मी काय शिक्षण घेतलं पाहिजे. हा, आई वडील असतात, पॅरेंट्स असतात, कधीतरी हस्बंड असतो की जो आपल्याला एखादा सल्ला देऊ शकतो, मार्गदर्शन करू शकतो. सो मार्गदर्शक, प्रेरक आपल्याला पाहिजेच असतात. बट आवर चॉईस शुड बी ऑफ आवर ओन. वी शुड बी रिस्पॉन्सिबल फॉर प्रोज अँड कॉन्स ऑफ आवर ओन चॉईसेस. वी शुड बी एबल टू सिलेक्ट अ राईट चॉईस फॉर आवर सेल्फ. सो त्या दृष्टीने आपण सक्षम झालं पाहिजे. नाहीतर आई म्हटली म्हणून किंवा अमुक एक व्यक्ती म्हटली म्हणून हे जर सोडलं तर तुम्ही नक्कीच तुमच्या त्याचे काही दुष्परिणाम असतील, काही चांगले परिणाम असतील. यू शुड बी रेडी टू फेस द चॅलेंजेस. Then they right to have access to opportunities and resources. You are having fundamental right. You can select your own opportunity. You can select your own resources. But still असं आहे का हो? कुठेतरी वेगळ्या रंगाने विचार करता एक आपण आपल्याच वयाच्या एक आई म्हणून पण आपण असं विचार करू की अपॉर्च्युनिटीज आहेत, संधी मिळू शकतात, रिसोर्सेस पण आपल्या चांगल्या समाजामध्ये आपण देतो. पण समाजामध्ये वावरायच्या दृष्टीने सुरक्षित आहेत का महिला, हा पण एक विचार केला जातो. अँड देन द अपॉर्च्युनिटीज बिकम लिमिटेड. सो on this day particularly, we should think about these aspects of women empowerment. Then their right to have power to control their own lives, both within and outside the home. It's very important. Outside the home and inside the home, you should have choice. You should have choice of selecting your own things. You should have power to control your own lives. मी माझं कसं जगायचं हे मी माझा नवरा नाही ठरवणार, हे मी माझे आई वडील नाही ठरवणार. हे मी अर्थात मला जेव्हा त्या दृष्टीने मॅच्युरिटी किंवा त्या दृष्टीने मी परिपक्व होईल, त्या वयोगटात मला नक्कीच माझ्या स्वतःच्या जीवन मी कसं जगणार आहे, माझ्या जीवनातले मी निर्णय कसे घेणार आहे, याचा अधिकार मला मिळणं आवश्यक आहे. तो एक महत्वाचा घटक आहे महिला सक्षमीकरणाचा. Then their ability to influence the direction of social change, to create more just social economic order nationally and internationally. So once we become independent socially, economically, educationally, then that definitely would add something nationally and internationally, and that is beneficial for national and international progress in all the aspects: economic, educational, social, etc. So these are the main 5 components of women empowerment, what we can say. And if one should think about it in a positive way, then we can say that we are empowered. There are main 6 A's. It is said that how we'll become empowered. So we become empowered through education. Education is a weapon that is in our hand to make our life successful. Then health. See, health, talking about health, it's not our topic exactly, पण तुम्ही अजून बघितलं तर आपल्या समाजामध्ये छोटासा गट सोडला तर प्रत्येक ठिकाणी आरोग्य, महिलांचे आरोग्य पर्टिक्युलरली आता खूप काही आपण याच्याबद्दल नुसतं बघतो, पण अजून सुद्धा ह्या दृष्टीने खूप काही करण्याची जरूरत आहे. एनजीओज आहेत, सेवाभावी संस्था आहेत,
पण अजूनही आपण स्वतःच आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतो. देन वेदर इट इज एज्युकेटेड ऑर अनएज्युकेटेड, म्हणजे शहरातली स्त्री असो, शहरातली खूप शिकलेली, खूप आपण थोडासा आठवा सकाळी घाईघाईत जाताना सगळा डबा घेतो का आपण व्यवस्थितपणे, किंवा असाल तर डेफिनेटली हे सुरुवातीला आपण थोडंसं टाळतो. आणि या दृष्टीने शिकलेली, चांगल्या घरातली, सुशिक्षित वगैरे वगैरे असो, किंवा मग जिथे नाहीच आहे खायला तिथे काय करणार अशा दृष्टीने असो, किंवा एवढंच फक्त नाही की दिस इज ओनली अबाउट आहार, फक्त आहार असं नाही, तर स्त्रियांचे विविध जे प्रश्न आहेत त्याविषयी तरी समाज जागरूक आहे का, किंवा स्त्रिया स्वतः जागरूक आहेत का आरोग्यविषयक प्रश्न. वन्स युअर हेल्थ इज गुड, why we say health is wealth. So in women empowerment, health also plays important role. Then self reliant, you should be self reliant. स्वावलंबी असणं खूप महत्वाचं आहे. शिक्षण तुम्हाला स्वावलंबी बनवू शकतं. आणि स्वावलंबन कसं, तर समाजात वावरायचं स्वावलंबन, आर्थिक स्वावलंबन. एकदा का तुम्ही स्वावलंबी बनलात, मनानी खंबीर बनलात, की देन स्काय इज द लिमिट फॉर यू. सोशल जस्टिस, इट्स व्हेरी इम्पॉर्टंट. देन सेन्सिटिव्हिटी म्हणण्यापेक्षा मी म्हणेल एम्पॅथेटिक व्ह्यू ऑफ ऑल द पीपल इन द सोसायटी. सगळ्यांनी विचार केला पाहिजे की ह्या जागी मी असते तर, ह्या जागी इव्हन मी असतो तर काय केलं असतं. अँड देन यू शुड थिंक अबाउट each and every topic regarding women sensitively or empathetically. And equality, of course, equality is very very important. Equality जर नसेल तर how is it possible for a woman to become empowered woman? So education, health, self-reliance, social justice, sensitivity and equality are 6 important S for women empowerment, what we say. Then we now talk about women empowerment. Just now we've just heard about की कधी सुरुवात झाली, 8 मार्च हा दिवस का साजरा केला जातो, आणि हे याच्यामध्ये मी आता हे रिपीट करणार नाही. पण सुरुवात कुठे झाली आपल्या भारतामध्ये असं म्हणलं तर, इंडिया वॉज वन ऑफ द फर्स्ट कंट्रीज टू हायलाइट वुमेन्स इश्यूज इन डेव्हलपमेंट अँड प्लॅनिंग अकॉर्डिंग टू देवकी जैन. सुरुवातीला आता आपण अगदी मागे नाही जाणार की गार्गी, मैत्रेयी अशा प्रकारच्या खूप विदुषी आपल्याकडे होत्या, त्यांना अधिकार होते. यानंतर मधला पूर्ण पिरियड असं म्हणलं की झाकोळला गेला. त्यानंतर जी सुरुवात झाली ती भारतामध्ये स्त्रियांचे प्रश्न, स्त्रियांच्या विकासाचे प्रश्न याबद्दल नियोजन या विषयात सुरुवात झालेल्या देशांपैकी भारत एक महत्वाचा देश आहे. Then Swarnakumari Devi started Sakhi Samaj in Bengal in 1882. मग सखी समाज काही वेगळ्या पद्धतीने असेल, पण त्या कालखंडाला अनुसरून ऍटलिस्ट सोशली ही मंडळी एकत्र आली आणि तिथे एक मुवमेंट अशा प्रकारे त्यांनी स्थापन केली. देन पंडिता रमाबाई आर्या समाज इन 1882, भारत स्त्री महामंडळ इन 1910. Sarla Devi Chaudhary began the first all India women's organization. So these are all the not exactly policies, but at least some movement, as at least something have started regarding women. These women initiated the process of women's development much before international organizations began. आणि म्हणून असं म्हणायला लागतं की भारताने इथे सुद्धा बाजी मारलेली किंवा सुरुवात तर झालेली इथे सुद्धा आपल्याकडे. आणि हे लक्षात घ्या, खूप ठिकाणी अजूनही तुम्ही जर इतिहासाचा किंवा आता प्रेझेंट सिच्युएशनचा अभ्यास केला तर हे पुढे येणारच आहे. आपण जेव्हा आर्थिक स्वावलंबन म्हणतो तेव्हा डेली वेजेस किंवा या ठिकाणी कदाचित असेल, पण आता तुम्ही बघा जिथे आपण जॉब करतो तिथे आपल्याकडे मेल आणि फिमेल असं बायफर्केशन नाही, जे अजूनही काही प्रगत समाजामध्ये, काही प्रगत देशांमध्ये आहे की स्त्रियांना जे वेतन दिलं जातं ते पुरुषांपेक्षा कमी असतं. हा तर खूप मोठा भेद केला गेलाय की जिथे स्त्री खांद्याला खांदा लावून काम करते असं आपण म्हणतो. सो इन दॅट वे इंडिया, what we can say, is far better than all these things.
So then after this, after independence, what we can say about the planning commissions, particularly during the period of 1951 to 1975, women remained invisible, both as citizens and as leaders, since the welfare approach. Welfare approach is की स्त्रियांवर आपण काहीतरी त्यांचं चांगलं करतोय, त्यांच्यासाठी करतोय, अशा टाईपचा एक देणे त्यांना, अशा टाईपचा अप्रोच होता, असा टाईपचा दृष्टिकोन होता. आणि त्यामुळे काही हाताच्या बोटावर मोजण्या इतके ऑफकोर्स अजूनही भारतामध्ये किंवा बाहेरच्या देशामध्ये आहेत, पण हे काहीच पूर्ण स्त्रियांचा समाज काय करत होता. सो इन दॅट वे जनरल कॉन्टेक्स्ट में व्हेन वी कन्सिडर, they remain invisible both as citizens and as leaders till 1975. The fifth plan, 1974 to 78, adopted a development centered approach rather than a welfareist one for women. So it has, because of that, then it made a significant change. Now the approach is not welfareist, but it is development center. Now डेव्हलपमेंट सेंटर म्हणजे स्त्रियांचा विकास करायला पाहिजे, स्त्रियांवर उपकार किंवा स्त्रियांना असं नाही, तर आता स्त्रियांचा विकास झालाच पाहिजे, अशा दृष्टीने प्लॅनिंग कमिशन्स, अशा दृष्टीने प्लॅन्स सुरू झाले. सो इन दॅट वे दिस रिपोर्ट ऑफ द कमिटी ऑन स्टेटस ऑफ वुमेन इन इंडिया 1974 is a radical document in this context, because now we are talking about development centered approach regarding women. Committee made various recommendations with regard to socio-cultural aspects. The committee said equality of educational opportunity, and this is the main thing, equality of educational opportunity. इथे बघा अजूनही काही घरांमध्ये कसं होतं की इकॉनॉमिकली दे आर नॉट स्टेबल. त्यांना असं वाटतं की एक अशा घरांमध्ये एक मुलगा आणि एक मुलगी जेव्हा असते, मी अजूनही म्हणते, तेव्हा मुलाला शिकवलं जातं, मुलीला घरी बसवलं जातं, मुलीला काम करायला लावलं जातं. सो दिस इज नॉट इक्वालिटी ऑफ एज्युकेशनल अपॉर्च्युनिटी. सो इन दॅट कॉन्टेक्स्ट देन व्हेरियस कमिटीज वेर फॉर्म्ड, अँड तिथं कुठेतरी असं झालं की मग शासनाने मुलींना मदत करावी, मग मुलींचे मोफत शिक्षण, मुलींना 14 वर्षापर्यंत शिक्षण, मग कॉलेज वयीन मुलींनाही शिक्षण इफ दे आर इकॉनॉमिकली डिप्राइव्ड. सो अशा पद्धतीने विचारांना ऍक्च्युअल सुरुवात ही 1975 नंतर झाली. The National Policy on Education 1986 emphasizes on the need to equalize educational opportunities that exist in the society. The National Perspective Plan for Women 1988-2000 perceives women in a holistic manner and assesses the development plan. So these all are the policies before, after 1974 and before the main policies, and all now these policies say that women should have equal educational opportunities, and this is a big change, what we can say, regarding the perspective towards women empowerment. Then there are so many, or there are many acts and policies actually, but we are discussing over here some important ones. First is National Policy for Empowerment of Women in 2001. Of course, these are the policies in India. What are the parameters of this Empowerment Policy 2001? So they are building a positive self-image and self-confidence. Now, when we are having equality of educational opportunities, education gives us self-confidence. Education can give us our self-image. Education can help us in building our positive self-image. आपली स्व प्रतिमा जी आहे ती नेमकं इथं सुरुवात झालीये की खरंच आपली ओळख, अर्थात 2001च्या आधी आपल्याला ओळख नव्हती का? अर्थात होती. आपल्याला एज्युकेशनल अपॉर्च्युनिटीज पण होत्या, पण खऱ्या अर्थाने आता सुरुवात जी झाली की खांद्याला खांदा जे आपण म्हणतो, आपली स्वप्रतिमा चांगल्या रीतीने, आपल्यामध्ये आत्मविश्वास जागवणे, डेव्हलपिंग ॲबिलिटी टू थिंक क्रिटिकली. नाउ वी आर अगेन आय एम सेइंग की हाताच्या बोटावर मोजतील असेच जे होते ते आता खूप आपल्याला दिसत आहेत. 2001 नंतर म्हणा, 1995 नंतर म्हणा, की आपल्याला सगळीकडे स्त्रिया
त्याआधी शिक्षण क्षेत्रात दिसायच्या, थोड्याशा कुठे ऑफिसेसमध्ये दिसायच्या, पण आता तुम्ही अगदीच बघितलं तर गुगलचं डूडल सुद्धा जर बघितलं तर तुम्हाला असं दिसेल आज की किती वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये स्त्रिया काम करतायत, स्त्रिया पुरुषांच्या बरोबरीने किंवा त्यांच्या पुढे जाऊन काम करतायत असं मला म्हणावं असं वाटेल. And this is, we can say that the result of this, some of these policies worldwide, developing ability to think critically, building up group cohesion and fostering decision making and action. So these are the parameters of empowerment according to the policy 2001. Then ensuring equal participation in the process of bringing about social change. So social change, आता इथे हा जो सामाजिक बदल होतोय, बदलाचे वारे आपण नेहमी म्हणत असतो, तर हा आता फक्त मेल डॉमिनेटेड नाहीये, हा तो उलट्या किंवा निगेटिव्ह अर्थाने कुठेतरी फिमेल डॉमिनेटेड होता जेव्हा आपण सास बहू सिरियल्स बघत असतो तेव्हा. बट नाउ व्हेन वी टॉक अबाउट द सोसायटल चेंज, नाउ पॉझिटिव्हली वी कॅन सी this type of change where men and women are in the process of bringing about the social change in a positive way. So though we have not achieved the goal in its full, but we are towards that. Then encouraging group action in order to bring about change in the society, providing the wherewithal for, again I'm saying economic independence is very, very important. Social independence, political independence, spiritual, what we can say, it all depends on economic independence. तुम्ही आर्थिकदृष्ट्या एकदा सक्षम झाला की मग तुमच्यामध्ये निर्णय क्षमता हळूहळू येऊ लागते. तेव्हा स्त्रियांना सुरुवातीला काय म्हणावं असं वाटतं, तर तुम्ही आर्थिकदृष्ट्या स्वतःच्या पायावर उभं राहणं, हे जे आपण म्हणतो त्या दृष्टीने तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहा. See what this national policy for empowerment of women has its plan. The plans are equal access of women to health care, nutrition, housing and shelter and environment. When we say की पहिलं आपल्या माणसाच्या मूलभूत गरजा काय, तर अन्न, वस्त्र आणि निवारा, या दृष्टीने हे सुद्धा काही स्त्रियांना किंवा ह्या गोष्टींना सुद्धा बऱ्याचशा स्त्रिया पारख्या झालेल्या आहेत. सो फर्स्ट प्रायोरिटी इज इक्वल ऍक्सेस टू वुमेन टू हेल्थ केअर, न्यूट्रिशन, हाऊसिंग, शेल्टर अँड ऑफ कोर्स गुड एन्व्हायरमेंट. Then improvement in quality of education, gender sensitive curriculum and education system. So it should be gender sensitive. Then strengthening legal systems aimed at elimination of all forms of discrimination against women. So legally women should be empowered. Now we can say that there are so many acts and laws. आपण जर बघितलं लीगली सरकार वेगवेगळ्या प्रकारचे कायदे करून, मग ते कुठल्याही धर्माचे असोत, की जिथे आपल्याला सामाजिक दृष्टीने न्याय मिळेल अशा प्रकारचे काही चांगल्या स्वरूपाचे कायदे करून जे पॉलिसीज किंवा धोरणांमध्ये सजेस्ट केले गेलेत, या दृष्टीने फक्त आणि फक्त परत असं म्हणावं असं वाटतं की जिथे कायदे असतात तिथे पळवाटा असतात, आणि ह्या पळवाटांचा वापर न करता जर खरोखर या कायद्यांचा चांगल्या दृष्टिकोनातून जर उपयोग केला गेला तर वी कुड बी एबल टू एलिमिनेट ऑल द फॉर्म्स ऑफ डिस्क्रिमिनेशन अगेन्स्ट वुमेन. आणि बऱ्याच ठिकाणी स्त्री ही स्त्रीची वैरी असते, अशा प्रकारे आपल्याला असं जाणवतं की हा जर भेदभाव, ही या ज्या वेगवेगळ्या भूमिकांमध्ये स्त्री असते आणि ती वेगवेगळ्या भूमिकांमध्ये जाताना वेगवेगळ्या प्रकारे वागते, हे जर स्त्रीनी, की जी माझ्या समोरची जी आहे ती पण एक स्त्री आहे आणि ती पण माझ्यासारखीच एक स्त्री आहे, तिला पण भावना आहेत, आणि त्या दृष्टीने जर विचार केला तर नक्कीच आपण थोड्या दृष्टीने काही स्त्रिया हा विचार करून ज्या डिस्क्रिमिनेशनला हातभार लावतात तो सुद्धा कमी होईल आणि खऱ्या दृष्टीने एम्पॉवरमेंट कडे आपण वळू. Then changing societal attitudes and community practices by active participation and involvement of both men and women. घरापासून सुरुवात केली तर स्वयंपाक करायला मुलाला शिकवायला नको का आपल्याला? सो मुलालाही शिकवलं पाहिजे, मुलीलाही शिकवलं पाहिजे. सो दॅट इक्वॅलिटी वन शुड स्टार्ट ॲट हिज और हर होम. तरच आपण असं म्हणू की समाजामध्ये पण तिला त्या दृष्टीने
मग एक ठराविक जो शिक्षणाचा कोर्स आहे हा फक्त मुलींसाठी आहे आणि हा फक्त मुलांसाठी आहे असं आता बऱ्याचशा भागामध्ये राहिलेलं नाही. तरी देखील हा विचार आपण समूळ जेव्हा नष्ट करू तेव्हा आपण घरापासून, शिक्षणापासून या सगळ्यांमधून हा भेदाभेद नष्ट करू आणि त्यामुळे सोसायटल समाजाचाच एक स्त्रियांकडे बघण्याचा दृष्टिकोन याच्यामध्ये एक सकारात्मक बदल पाहू शकू. Then efforts to be made for economic empowerment again and again everywhere it is very important. कारण जे मी आता मध्ये सहज सांगितलं होतं की खूप अशा केसेस घडतात की महिला एम्पॉवर्ड असतात बाहेर, त्यांना खूप चांगल्या प्रकारे इन्कम असतं, आर्थिक स्रोत असतात आणि जसेच्या तसे घरामध्ये दिले जातात. ते मग त्या महिलेला स्वतःचा जो इन्कम सोर्स आहे, स्वतःचं जे आर्थिक उत्पन्न आहे, स्वतः जी मिळवती असते ते सुद्धा वापरायचा अधिकार नसतो. सो हाऊ वी कॅन से दॅट शी इज एम्पॉवर्ड देन? बिकॉज शी इज लाईक अ मशीन देन. शी इज जस्ट अर्निंग मनी अँड गिव्हिंग टू समवन एल्स टू यूज. आणि तिथे तिला स्वतःचे जे सोर्स आहेत ते सुद्धा वापरायचा अधिकार नाहीये. तर शिक्षण आर्थिकदृष्ट्या सक्षम करतं, पण ते जे आर्थिकदृष्ट्या सक्षम केलेलं आहे आपल्याला, ती खऱ्याखुरी सक्षम होण्याची आपली क्षमता आपण वापरली पाहिजे. अँड दॅट फॉर दॅट वी शुड बी सेल्फ रिलायंट. वी शुड हॅव अवर पॉझिटिव्ह सेल्फ इमेज. मला जमेल की नाही, मी करेल की नाही, असं जर आपल्यामध्ये न्यूनगंड निर्माण झाला, देन वी wouldn't become economically empowered. Then elimination of discrimination and all forms of violence against women and the girl child. See, this starts at home. आता गुगलवर आपण खूप म्हणजे ऍट फिंगर टिप्स आपल्याकडे माहिती असते. कधी ती खूप अतिरंजित असते, कधी ती खरोखर असते. असं जर आपण विचार केला तर आपल्याला खूप ठिकाणी असं दिसतं की सुशिक्षित आणि शिक्षित याच्यामध्ये या गोष्टीत खूप फरक आहे. कारण खूप शिक्षण घेतलेले लोक खूप चांगल्या रीतीने स्त्रियांचा छळ करू शकतात, मुलींचा छळ करू शकतात, त्यांना हॅरेस करू शकतात. आणि हे फक्त समाजामध्ये नाही तर घरापासून सुरू होतं. आणि मग घर थोडक्यात समाजामध्ये जे असतं ते घरामधूनच आपल्या पुढे जातं आणि समाज हा त्या सगळ्या याचा आरसा आपण म्हणतो आणि ह्या सगळ्या गोष्टींचं प्रतिबिंब उठत जातं. आणि असं म्हटलं जातं की पूर्वी सुरक्षित जास्त होतो. आता असं म्हणायला लागलं रात्री 12 वाजता फिरायला पण भीती नाही वाटायची. आता रात्री 12 वाजता जर माझी मुलगी फिरायला गेली तर मी काय विचार करेन? सो इन दॅट वे आपण जितकं शिकत चाललोय तितकं अधिक अधिक असुरक्षित तर नाही होत चाललोय ना. तर ह्या दृष्टीने हा भेद नष्ट करण्यासाठी, ही जी भीतीची भावना ही नष्ट करण्यासाठी काय पॉलिसी व काय कायदे आले पाहिजेत? कशा दृष्टीने आपण वुमेन एम्पॉवर्ड केली पाहिजे? ऑफकोर्स कायदे तर आहेत, पण महिलांनी स्वतःला शारीरिक दृष्ट्या कसं सक्षम केलं पाहिजे ह्या दृष्टीने पण प्रयत्न आवश्यक आहे. Then career and vocational guidance, employment and equal remuneration in all the areas. That 2001 national policy says. 2001 ची जी पॉलिसी आहे, जी धोरण आहे, या दृष्टीने प्रयत्न केले गेले. त्याची फलित काय आहेत या दृष्टीने आपण अजूनही विचार केला तर हा प्रगती झालेली आहे, मुलगी शिकली, प्रगती झाली इथपर्यंत आहे ठीक, पण अजूनही आपण वेगवेगळ्या समस्यांना सामोरे जातोय. तर त्या दृष्टीने देखील प्रयत्न आवश्यक आहेत. आणि म्हणून आणखीन एक महत्वाची जी पॉलिसी धोरण आहे, नॅशनल पॉलिसी फॉर वुमेन 2016, आर्टिक्युलेटिंग अ विजन फॉर एम्पॉवरमेंट ऑफ वुमेन. त्यांचं घोषवाक्यच असं आहे की टुवर्ड्स अ न्यू डॉन, नई सुबह की ओर, नए समाज की ओर. तर 2001 किंवा 1973 किंवा ह्या ज्या सगळ्या चळवळी किंवा हे जे सगळं सुरू झालं त्याच्यापासून धडा घेऊन त्याचा फॉलोअप म्हणा किंवा आणखी काय केलं पाहिजे या दृष्टीने हे धोरण आणलं गेलं, नॅशनल पॉलिसी फॉर वुमेन 2016. So what is the vision of this particular policy? A society in which women attain their full potential and are able to participate as equal partners in all spheres and influence the process of social change. Again, the vision says about social change. See, social change if you want, सामाजिक बदल जर पॉझिटिव्हली आपल्याला घडून आणायचा असेल
तर स्त्रिया हा त्या सामाजिक बदलाचा एक बरोबरीचा हिस्सा असणं आवश्यक आहे. कारण त्या सामाजिक बदलात तरच आपण म्हणतो की इक्वेलिटी बेस्ड सोसायटी किंवा आपण असं म्हणू की सगळ्या सामाजिक मूल्यांवर आधारित एक आदर्श समाज जर आपल्याला तयार करायचा असेल तर in that society a woman should attain its her full potential. Then what is the mission? To create an effective framework to enable the process of developing policies, programs and practices which will ensure equal rights and opportunities for women in the family, community, workplace and in governance. So in all the aspects, see, family of course is required. तुम्ही तुमच्या घरामध्ये जर समानतेची वागणूक दिली, आई वडील मुलगी मुलगा जिथे असतात तेव्हा मुलगा आणि मुलगी यांना जर समानतेची वागणूक तुम्ही तुमच्या घरामध्ये आई वडिलांकडून, आजी आजोबांकडून, इतर नातेवाईकांकडून दिली गेली, सो इट इज द लिटिल व्हॉट वी से, हा छोटासा समाज आहे की जिथं इक्वल राईट आणि इक्वल ऑपॉर्च्युनिटीजला महत्व दिलं गेलंय. इट गेट्स पर्क्युलेटेड टुवर्ड्स द पीपल इन द कम्युनिटी ऍट वर्क प्लेस. सो घरी जे आईने शिकवलं, घरी जे पॅरेंट्सने तुमच्या शिकवलं तेच कुठेतरी कामाच्या ठिकाणी प्रतिबिंबित होतं तुमच्या भूमिकांमधून, तुमच्या वर्तणुकीमधून. सो युअर बिहेवियर ऍट युअर वर्क प्लेस इज here it is positively or negatively affected by the family environment or the environment at home. इथं तुम्हाला जे शिकवलं जातं, इथे जे तुम्ही जे निरीक्षण करता त्याचा कुठे ना कुठेतरी तुमच्या वर्क प्लेसवर परिणाम होत असतो. मग तुम्हाला कंपल्शन एखाद्या गोष्टीचं केलं तरी तुमच्या आतमध्ये ती भावना असते. आपल्या सहाध्यायाकडे बघायची जी तुमची एक हे असते ती बदलत जाते. जर तुमच्या घरामध्ये ती पॉझिटिव्ह असेल, तुम्ही जर महिलांचा आदर करायला शिकला असाल तर तुम्ही जरूर तुमच्या वर्क प्लेस मध्ये पण महिलांचा आदरच कराल. आणि इन द गव्हर्नमेंट ऑफकोर्स कुठल्याही प्रकारच्या ऍडमिनिस्ट्रेशन मध्ये सुद्धा महिलांची भूमिका तितकीच महत्वाची आहे. महिलांना तितक्याच इक्वली, तितक्याच समानतेच्या संधी मिळाल्या पाहिजेत आणि समानतेचे महिलांचे हक्क देखील तिथे मिळालेच पाहिजेत. सो दॅट वी कॅन से दॅट again from 2001, 2006 to 2016, now the mission is equal rights and opportunities for women in family, community, workplace and in governance. So see, this says the priority areas for national policy for women 2016. Again, when we say the policy is being by Ministry of Women and Child Development, which is being renamed. This is the हे जे नाव आहे हे वेगळ्या रीतीने Ministry of Women and Child Development. It is now by Government of India, and the priority areas under this National Policy of Women 2016 are health, including food security and nutrition. हे खूप महत्वाचं आहे कारण आपण नुसतंच टीव्हीवर किंवा जाहिरातींमध्ये पाहत असतो, ऐकत असतो, पण अजूनही आपला जवळजवळ 40 ते 45% समाज असा आहे की तिथे मालन्यूट्रिशन आहे आणि मालन्यूट्रिशन, कुपोषण हे महिलांमध्ये खूप जास्त प्रमाणावर आहे. सो ऍज अ पॉलिसी प्रायोरिटी एरियाज आर हेल्थ, इन्क्लुडिंग फूड सिक्युरिटी अँड न्यूट्रिशन. परत जे मी म्हटलं की अन्न वस्त्र निवारा, मूलभूत गरजाच तो तुमच्या पूर्ण नाही झाल्या तर तुम्ही पुढे कसं जाल, की तुम्ही सक्षम कसा व्हाल. शारीरिक दृष्ट्या जर तुम्ही सक्षम नसाल तर लढाई कशी लढाल तुम्ही पुढे इक्वॅलिटीची. देन एज्युकेशन, देन इकॉनॉमी, in economically staying about poverty, raising visibility because women are invisible, what we discussed in during 1975 till. So raising visibility of women in all the areas. And agriculture मध्ये गेलात आता की तिथे परत आपल्या लक्षात येतं की जे वेतन दिलं जातं की अजूनही भारतामध्ये ज्या वर्किंग वुमेन, आपण जे म्हणतो की कामावर जाणाऱ्या महिलांचं प्रमाण शेतीमध्ये जास्त आहे. आणि तिथे जर तुमच्या शेतात राबत असाल तर अनंत काळी राबता, पण दुसरीकडे जर राबवला जात असाल तर तिथे देर इज बायफर्केशन, तुमच्या वेतनामध्ये फरक केला जातो. एक महिला त्याच वेळेत तितक्याच सक्षमतेने जरी काम करत असेल तरी तिथं महिलांना जे वेतन, जो रोजगार दिला जातो त्या दिवसाचा, तो पुरुषांपेक्षा कमी दिला जातो. त्यामुळे
इथे सुद्धा इकॉनॉमिकली स्टार्टिंग विथ ऍग्रिकल्चर सेक्टर, शेतीपासून तर प्रत्येक ठिकाणी वेठबिगारी असते किंवा बांधकाम मजूर असतात, या प्रत्येक ठिकाणी इकॉनॉमिकली वुमेन शुड बी इक्वली बेनिफिटेड. देन स्किल डेव्हलपमेंट. आता इथं अनस्किल्ड आहेत हे सगळे, त्यामुळे इथं कुठेतरी इकॉनॉमिकली डिप्राइव्ड ऑफ दॅट असं होतं. मग एम्प्लॉयबिलिटी स्किल्स त्यांच्यामध्ये डेव्हलप केली पाहिजेत. पॉलिसी असं सांगते की वेगवेगळ्या योजना राबवल्या गेल्या पाहिजेत की जिथं त्यांच्यामध्ये उत्पादकता जी कौशल्य, उत्पादितता कौशल्य जी असतात ती विकसित होतील. मग यासाठी काय करायला लागेल? फक्त आपण असं पिशव्या करणे वगैरे असं नाही, तर वेगवेगळ्या दृष्टीने तुमची कौशल्य ओळखून कौशल्य विकसन केलं पाहिजे. त्या दृष्टीने योजना राबवल्या केल्या पाहिजेत. नुसत्याच योजना राबवल्या गेल्या पाहिजेत इतकं महत्वाचं नाही, तर त्याचं संघटन झालं पाहिजे. सर्व्हिस सेक्टर एक निर्माण झाला पाहिजे आणि त्या दृष्टीने कौशल्य विकसनच महत्वाचं नाही, तर तुमच्या लाईक आपण जसं म्हणतो की बचत गट आहेत, त्याच्यानंतर ग्राहक मंच आहेत, या प्रकारे वेगवेगळे बचत गट महिलांचे आहेत. अशा प्रकारच्या काही संघटना संघटित झाल्या पाहिजेत महिला. आणि फक्त एवढंच एम्प्लॉयबिलिटी स्किल्स उपयोगाचे नाहीत, तर आता वेन वी टॉक अबाउट 21st सेंचुरी स्किल्स, 21व्या शतकातील कौशल्य असं जेव्हा आपण विचार करतो, तेव्हा शास्त्र, तंत्रज्ञान, याला विज्ञान आणि तंत्रज्ञानाला विसरून कसं चालेल? सो स्किल डेव्हलपमेंट इन सायन्स अँड टेक्नॉलॉजी फॉर वुमेन इज इक्वली इम्पॉर्टंट. आपण फक्त मंगळयान म्हणजे आपण फक्त सिनेमा बघतो, त्या महिलांना सलाम करतो, पण एक शिक्षक म्हणून आपली जबाबदारी की आपल्या हातात असलेले हे लर्नर्स, एक लर्नर म्हणून पुढे तुमची जबाबदारी की तुमच्या हातात असलेले हे विद्यार्थी, मग ते तुम्ही कदाचित चांगल्या शाळामध्ये असाल, कदाचित अशा शाळेमध्ये असाल की तिथे अशा प्रकारच्या महिला, अशा प्रकारच्या मुली तुम्हाला दिसतात. मग या ठिकाणी तुम्ही त्यांना त्यांच्यातलं कौशल्य विकसन करणं ही एक शिक्षक म्हणून सुद्धा आपली जबाबदारी ठरते. देन गव्हर्नन्स अँड डिसिजन मेकिंग, स्त्रियांमध्ये निर्णय क्षमता आली पाहिजे, हे अतिशय महत्वाचं आहे. व्हायलन्स अगेन्स्ट वुमेन इज द बर्निंग टॉपिक. इथं आपल्याला फक्त हिमनगाचं टोक दिसतंय. अतिशय खूप भयानक रीतीने व्हायलन्स आपल्याला जो समाजात वरवर दिसतो तोच फक्त नाहीये, अजूनही स्त्री अतिशय दबली आहे की आवाज उठवू शकत नाही. अशा स्त्रियांसाठी काय करता आलं पाहिजे, या दृष्टीने पण या धोरणामध्ये विचार केला आहे. प्रायोरिटी एरियाज, एनेबलिंग एन्व्हायरमेंट, हाऊसिंग अँड शेल्टर, ड्रिंकिंग वॉटर अँड सॅनिटेशन. आपल्याला फक्त अक्षय कुमारची जाहिरात आठवत असेल, ह्या दृष्टीने अजून किंवा सिनेमा आठवतो, पण या दृष्टीने अजूनही आणि काही काही ठिकाणी खरंच सरकारच्या योजना अतिशय चांगल्या रीतीने चाललेल्या आहेत की जिथे ड्रिंकिंग वॉटर आणि सॅनिटेशन फॅसिलिटीज स्वातंत्र्यापासून नव्हत्या असं आपण म्हणू शकतो, की तिथे ऍटलिस्ट सुरुवात झालेली आहे. मीडिया, स्पोर्ट्स, सोशल सिक्युरिटी आणि इन्फ्रास्ट्रक्चर, देन एन्व्हायरमेंट अँड क्लायमेटिक चेंजेस. सो दीज आर द प्रायोरिटी एरियाज when we talk about national policy for women 2016, and we are in that 2016 पासून जी नॅशनल पॉलिसी आहे, अर्थात त्याच्यानंतर 2020 मध्ये इव्हन आता नॅशनल एज्युकेशन पॉलिसी जी म्हणतो त्याच्यामध्ये सुद्धा महिलांसाठी इन्क्लुसिव्ह अप्रोच वेन वी से, ऑफ कोर्स देर आर सम फॅसिलिटीज फॉर वुमेन वेन वी टॉक अबाउट एज्युकेशन सेक्टर. Then what are the operational strategies? कार्यात्मक धोरणं काय आहेत नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2016 चे? So first is the action plan. There should be an action plan. So action plan is there considering the priority areas. जी priority areas जी आता आपण ज्यांची चर्चा केली त्याला अनुषंगून it is having one action plan. Then resource management regarding that action plan, generating gender-based evidence. So you have to find out the data and then the policies, then the efforts about it, and what exactly is the current or existing situation, and then form or then just plan about the
strategies. Then gender budgeting. When we talk about gender budgeting should be in all the aspects. Can anyone tell me what is gender budgeting? Learners, do you know anything about gender budgeting? Okay, when we talk gender equality, gender budgeting is as economically we form a budget की असं असं या प्रकारात हे माझे खर्च आहेत, हे इन्कम अँड ऑल दिस थिंग. इन द सेम वे यू शुड फाइंड आउट दॅट सोशल सेक्टर मध्ये माझं जेंडर बजेटिंग कसं असेल, वुमेनचा किती हिस्सा आहे, किती प्रकारे सोशल प्रोग्रेस मध्ये किंवा सोशल चेंज मध्ये आहे, स्त्रियांचा हिस्सा किती, पुरुषांचा हिस्सा आहे. मला बजेटिंग करायचं की दोन्ही इक्वल कसं करता येईल मला, इन्कम एक्सपेंडिचर टाईप. मग एज्युकेशन मध्ये काय आहे, मग इकॉनॉमिक डेव्हलपमेंट मध्ये हे बजेटिंग कसं मी चांगल्या रीतीने करू शकते सो दॅट वुमेन बिकम इकॉनॉमिकली एम्पावर्ड. सर इन ऑल द एस्पेक्ट्स ऑफ लाईफ वी शुड कन्सिडर अबाउट दिस टाइप ऑफ जेंडर बजेटिंग की स्त्रिया कशा दृष्टीने याच्यात भाग घेतील आणि हे बजेटिंग मध्ये स्त्रियांचं प्रमाण कसं कसं वाढीस लागेल. सो वी हाऊ शुड वी गिव्ह equal opportunities to women in all the fields, whether it is social, whether it is economical, political, spiritual, moral, everything. Then intersectoral convergence, stakeholder partnerships for what? Advocacy and stakeholder partnerships for social development, for economic development, for political development or political changes. प्रत्येक ठिकाणी आता फॉर एक्झाम्पल जसं आपण म्हणलो की एम्प्लॉयबिलिटी स्किल शुड बी डेव्हलप्ड इन वुमेन. जर उत्पादन कौशल्य किंवा कौशल्य विकसन जर करायचं असेल तर त्याच्यामध्ये जर स्टेक होल्डर्सला मी घेतलं पार्टनरशिप मध्ये तर त्याचा काय होऊ शकेल. स्कूल्स आहेत, वेगवेगळे सेक्टर्स आहेत, इंडस्ट्रियल सेक्टर्स आहेत, या सगळ्यांचं पार्टनरशिप घेऊन हाऊ इज इट हेल्पफुल फॉर वुमन एम्पॉवरमेंट, फॉर डेव्हलपमेंट ऑफ वुमन, फॉर बी वुमन बिकम सेल्फ रिलायंट. या सगळ्या गोष्टींसाठी कसा फायदा होऊ शकेल, कसे क्रियात्मक धोरण किंवा ऑपरेशन स्ट्रॅटेजीज मला अवलंबता येतील. देन लेजिस्लेशन ऑफकोर्स इज व्हेरी इम्पॉर्टंट अँड इफेक्टिव्ह जेंडर इन्स्टिट्यूशनल आर्किटेक्चर. So gender institutional architecture is there, it should be there at each and every institution. So these are some of the operational strategies according to 2016 National Education Policy. So we've just discussed few policies like 2001 policy, 2016 policy. There are of course some other policies too, like when we talk about education policies, Kothari Commission, then 1986, then 1992. So all these educational policies also thought about equal educational opportunities for girls in education sector, and we are shifting towards that. That's why the pre-education for economically deprived girls, मुलींना कॉलेज महाविद्यालयीन शिक्षणापर्यंत फ्री एज्युकेशन, ह्या सगळ्या गोष्टी ह्या पॉलिसीज मधूनच आलेल्या आहेत. पण इथे महत्वाच्या म्हणून आपण ह्या धोरणांचा, ह्या पॉलिसीजचा विचार केला when we talk about India. Then talking about the gender equality, talking about the women at workplace, let's have a thought about whether they are secure and safe at the workplace. You just think about whether they are safe. When we think about, one should remind or recall the Vishakha Committee. किंवा विशाखा समिती असं खूप आपण ऐकत असतो. काय आहे ही विशाखा समिती? थोडंसं आपण याचाही आज विचार करूया. ह्या प्रसंगाबद्दल किंवा ह्या एकंदर ही जी केस आहे याबद्दल तुम्ही कदाचित वर्तमानपत्रात वाचलं असेल. 97 मध्ये तुमच्या लर्नर्स पैकी लहान असतील तर माहित नसेल, किंवा तुम्ही कधी वाचलं असेल. तर ही जी केस होती भंवरी देवी, राजस्थान मधली ही केस आहे. राजस्थान मध्ये अगेन इथे
की उच्चवर्णीय, मागासवर्गीय आणि ह्या सगळ्या यामधून जी केस उभी राहिली, या भवरी देवीवर गँगरेप केला गेला, ती न्यायालयामध्ये केस लढली गेली आणि तिच्या विरुद्ध निकाल लागला गेला. असंख्य यातना तिला मानसिक शारीरिक भोगाव्या लागल्या. ह्या सगळ्या विरुद्ध महिलांनी आवाज उठवला. तुम्ही 2 वरचे पोस्टर पाहत असाल तर एक भवरी देवींची आणि एक आपल्याला इथंच कशाला दुसरीकडे सुद्धा ही हॅरेसमेंट अजूनही आहे. आता इथं ही बिशपच्या विरोधात होती, इथं ही उच्चवर्णीयांच्या विरोधात होती. ती कुठेतरी प्रस्थापितांचा अन्याय हा स्त्रियांवर अजूनही होत आहे. तर ह्या दृष्टीचा हा जो अन्याय होता, या विशाखा ही एक NGO सोशल ऑर्गनायझेशन होती आणि आदर्श आणि अजून काही सामाजिक संघटना, या सर्व सामाजिक संघटनांनी एकत्ररित्या आवाज उठवला आणि एकत्ररित्या ही केस फाईट केली, ही केस लढली 1997 मध्ये. इज कॉल्ड ॲज विशाखा अँड आदर्स वर्सेस स्टेट ऑफ राजस्थान केस इन 1997. आणि या विशाखा ही संघटना होती आणि बाकीच्या संघटना होत्या. त्यामुळे ह्याचा निकाल म्हणून न्यायालयाने काही मार्गदर्शक तत्व कामाच्या ठिकाणी होणाऱ्या या अशा प्रकारच्या अन्यायाची किंवा इतर ठिकाणी होणाऱ्या अन्यायावर विरुद्ध आवाज उठवण्यासाठी अशी काही मार्गदर्शक तत्व आपल्याला न्यायालयाने दिलेली आहे. आणि ही कामाच्या ठिकाणी कुठल्याही ठिकाणी, वेदर इट इज युनिव्हर्सिटी, वेदर इट इज एज्युकेशन इन्स्टिट्यूशन लाईक कॉलेज, स्कूल और एनी IT sector, any business organization, industrial sector, anywhere, it is compulsory to have विशाखा कमिटी किंवा विशाखा समिती जी असं म्हणतो. आणि या विशाखा समितीचा उदय कामावरच्या ठिकाणी होणाऱ्या महिलांवर अत्याचार आणि त्याच्या विरुद्ध आवाज उठवलाच जायचा नाही याआधी. आणि ह्या केसने आपल्याला खूप मोठं बळ दिलं आणि तिथे आपली विशाखा समिती जी आपण म्हणतो कामाच्या किंवा व्यवसायाच्या ठिकाणी विशाखा मार्गदर्शक तत्व, हे जे मी सांगितलं आता तुम्हाला, हा इतिहास अशासाठी सांगितला की ह्या केस नंतर सर्वोच्च न्यायालयाने अशी काही मार्गदर्शक तत्व आखून दिलेली की जी आपण पाहणार आहोत. मार्गदर्शक तत्व याचे पालन करण्यासाठी काम देणाऱ्यांना विशाखा कमिटी स्थापन करणे बंधनकारक आहे. महिलांना कामाच्या ठिकाणी सुरक्षित वाटावे, कुठल्याही प्रकारचा लैंगिक छळ होऊ नये यासाठी ही कमिटी काम करते. याला विशाखा समिती असं म्हणतात. ही समिती जिथे 10 किंवा त्यापेक्षा अधिक जण काम करतात अशा ठिकाणी असणे बंधनकारक आहे. या महिन्यातून एकदा घेणं बंधनकारक आहे आणि याची सगळ्यांना माहिती होण्यासाठी याची सदस्यांची नावं जाहीर करून सगळ्यांना दिसतील अशा ठिकाणी, तुम्ही कॉलेजमध्ये बघितलं असेल, तुमच्या कॉलेजमध्ये सुद्धा विशाखा समितीचा, पूर्वी याला सेक्शुअल हॅरॅसमेंट कमिटी ICC असं काय जे म्हटलं जातं त्याला आपण विशाखा समिती म्हणतो. आणि ह्या कमिटीचा बोर्ड म्हणजे त्याचे मेंबर्स कोण आहेत, त्याची कॉम्पोजिशन काय आहे, हे सगळं इथे लावलेलं असणं बंधनकारक आहे. प्रत्येक कॉलेजमध्ये आपल्याला हा बोर्ड दिसतो. कमिटीत काम करणाऱ्या महिला, व्यवस्थापक महिला व प्रातिनिधिक पुरुष यांची नेमणूक केली जाते. आणि त्याच कमिटीत कामासाठी नियुक्त केलेली नाहीत अशी बाहेरील स्वयंसेवी संस्थेतील एक या विषयातील तज्ञ महिला देखील नेमली जाते. कुठल्याही प्रकारच्या अन्यायाची लेखी तक्रार या सदस्यांकडेही त्या व्यक्तीने केली तरी चालते, त्या महिलेने. त्याची विशाखा समिती जेव्हा म्हणते तेव्हा सर्वोच्च न्यायालयाने काय व्याख्या दिली आपल्याला, लैंगिक छळ म्हणजे नेमकं काय, कोणताही हॅलो, कोणताही अस्वागतार्ह शारीरिक स्पर्श, फिजिकल कॉन्टॅक्ट अँड ऍडव्हान्सेस, शरीर संबंधाची मागणी किंवा विनंती, डिमांड और रिक्वेस्ट फॉर सेक्शुअल फेवर्स either by boss or any of male employee, लैंगिकता सूचक शेरे मारणे व अश्लील बोलणे, मेकिंग सेक्शुअली कलर्ड रिमार्क्स, कामुक व अश्लील चित्रे दाखवणे व SMS ईमेल इत्यादी करणे, शोईंग पॉर्नोग्राफी, लैंगिकता सूचक कृती, शारीरिक, मौखिक किंवा निशब्द केलेली अन्य कोणतीही कृती, अनवेलकम कंडक्ट ऑफ सेक्शुअल नेचर,
हालचाली अवरोधित करणे, ब्लॉकिंग मुवमेंट्स विदाउट ऍक्च्युअल फिजिकल कॉन्टॅक्ट. You can see the picture, blocking movement without any physical contact. So all these things are included, and these are said as sexual harassment. If such things have happened at your workplace, you are sexually harassed. So हे सगळे जे आहेत सांगितलेलं आहे, या सगळ्या दृष्टीने तुमचं संरक्षण करणं ही त्या विशाखा समितीची जबाबदारी. त्यावर ऍक्शन घेणं किंवा कुणी अशा प्रकारची वर्तणूक केली त्यांना योग्य ती शिक्षा देणं किंवा त्यांच्यावर योग्य ती कारवाई करणं. सो हाऊ इट वर्क्स, हाऊ दिस विशाखा कमिटी वर्क्स. In steps 1, complainant to file complaint. Provide information in structural manner. तुम्हाला जर असं काही आढळून आलं तुमच्या कामाच्या ठिकाणी तर तुम्हाला या समितीकडे तक्रार नोंदवणं आवश्यक आहे. आता तक्रार नोंदवताना तुम्हाला असं वाटलं की पुरुष सभासद आहे त्याच्याकडे मला तक्रार नोंदवायची नाही, ही तुमची ऑफ कॅमेरा गोपनीयरित्या तक्रार नोंदवली घेऊ जाते. स्ट्रक्चरल मॅनर म्हणजे नेमकं काय घडलं या दृष्टीने नियोजनबद्ध तुम्हाला ही तक्रार नोंदवायची असते. ICC to acknowledge the complaint. Meet and talk to the complainant to explore options for formal and informal resolution. तर तुम्हाला ती अर्थात तक्रार ही तक्रारच आहे, ती तक्रार केलेली म्हणजे त्याचा गांभीर्याने विचार करणं आवश्यक आहे. त्यामुळे अॅक्नॉलेज त्याचा तक्रारीचा स्वीकार करून त्याची नोंद घेणं खूप आवश्यक आहे. ज्यांनी तक्रार केली तक्रारदाराशी बोलणं, त्या महिलेशी बोलणं, तिला विश्वासात घेणं, औपचारिकरित्या आणि अनौपचारिकरित्या उपाय शोधण्याचा प्रयत्न करणं, हे सगळं दुसऱ्याच पायरीवर होतं. ICC to have interviews. Prepare an interview plan for hearing complainant, respondent and witnesses. जर त्या दृष्टीने विटनेस, समजा कामाच्या ठिकाणी असा छळ होतोय, खूप हुल्लडबाजी केली जाते, शेरे मारले जातात, तर सगळे बघत असतात, अशा वेळेला ते बघत असतात त्या साक्षीदारांची साक्ष नोंदवणं सुद्धा जर जमत असेल तर आवश्यक असतं. Then fourth is analyze and access the information. Create timeline to help establish the sequence of events related to complainant. Take poll of ICC members. त्याच्यात डिले खूप उशीर करणं अपेक्षित नाहीये. टाइमलाईन काहीतरी ठरवा की इतक्या दिवसात आपल्याला त्याच्या विरुद्ध कारवाई करायची. ICC to submit recommendation, that is recommendations and then finalize the report. Employer to take appropriate action, be in compliance of SHWW Act 2013, that is Sexual Harassment Act. We'll just talk about it later. हा जो कायदा आहे याच्या अंडर 2013चा किंवा पॉश आपण जे म्हणतो आता त्या अंडर अप्रोप्रिएट ऍक्शन घेणं आवश्यक आहे. सो विशाखा कमिटी वर्क्स इन दिस वे, इन दिस स्टेप्स 1, 2, 3, 4, 5 and 6. Now what is this POSH or Sexual Harassment of Women at Workplace Act 2013? Prevention, Prohibition and Redressal. An act to provide protection against sexual harassment of women at workplace and for the prevention and redressal of complaints of sexual harassment and for matters connected therewith or incidental thereto. Then whereas sexual harassment results in violation of the fundamental rights of a woman to equality under the Articles 14 and 15 of the Constitution of India and her right to life and to live with dignity under Article 21 of the Constitution and right to practice any profession or to carry on any occupation, trade or business which includes a right to safe environment free from sexual harassment. So women can select her own occupation, her own business. And whereas the protection against sexual harassment and the right to work with dignity are universally recognized human rights by international conventions and instruments such as Convention on the Elimination of All Forms of Discrimination Against Women, which has been ratified on 25th June 1993 by the Government of India. So भारतामध्ये आणि युनायटेड नेशन्स कन्व्हेन्शन्स, इंटरनॅशनल कन्व्हेन्शन्स टू जे आपण म्हणतो त्या दृष्टीने कुठल्याही पद्धतीचं जे स्त्रियांचं स्वातंत्र्य आहे त्याला जर बाधा येत असेल तर या ऍक्ट अंडर कारवाई केली जाते. और यू कैन इवन टॉक अबाउट व्हाट पॉश इज, prevention of sexual harassment. Then what Vishakha does for you?
provides a platform to the employees to lodge a complaint in simplified and step-by-step manner to capture accurate details. A complaint is investigated and closed in a time frame prescribed by the Act. Employee receives real-time updates about their complaint. Employees get awareness on the policies to promote safe workplace through trainings and notices published by the employer, and tends to the safety and psychological security. See, this is very important. Psychological security. तुम्हाला भीती नाही वाटली पाहिजे कामाच्या ठिकाणी, सुरक्षित, मानसिक दृष्ट्या सुरक्षित वाटलं पाहिजे अशा रीतीने वातावरण तुम्हाला उपलब्ध करून देणं ही जिथे तुम्ही नोकरी करत आहात त्या लोकांची जबाबदारी आहे. So this is what I said, ki now it is being changed as Department of Women and Child Development, Government of India, and under this we can see these policies. The mandate, broad mandate of it is to have holistic development of women and children, and policy initiatives are Kishori Shakti Yojana, some of the schemes, protection of women from domestic violence, and it has 6 autonomous organizations. We are not going into detail about it all, but these are regarding the policies. That's why National Institute of Public Cooperation and Child Development, the National Commission for Women, National Commission for Protection of Child Rights, Central Adoption of Resource Agency, Central Social Welfare Board, and Rashtriya Mahila Kosh. Then what about global? So global perspective, talking about global perspective, there are many movements, many policies, and many aspects are there of this global perspective regarding women empowerment. But a few are the EU Gender Equality Strategy delivers on the von der Leyen Commission commitment to achieving a union of equality. The strategy presents policy objectives and actions to make significant progress by 2025 towards a gender equal Europe. Then Universal Declaration of Human Rights, UN, Articles 2 and 23 state that there can be no distinction or discrimination on the basis of gender, including the right to equal pay for work. Then Gender Equality and Women's Empowerment 2020 policy says commitment to equality between men and women and the empowerment, protection, and participation of all women, girls, men, and boys in their societies. The UN Women and ILD project, empowering women at work through responsible business in G7 countries. We empower G7. You must have heard about G7 countries. Aims at supporting sustainable, inclusive, and equitable economic growth by promoting women's economic empowerment in public and private sector in G7 countries. So these are very few. जेव्हा आपण बोलतो, again talking about women empowerment, आपण जे म्हणतो की एक पणती जी असते ती सुद्धा संपूर्ण अंधाराचा नाश करायला सज्ज असते किंवा ती अंधाराचा नाश करू शकते. अशा दृष्टीने आज राष्ट्रीय महिला सक्षमीकरणाच्या दिवशी आपण असं संकल्प करूयात की माझा खारीचा वाटा का होईना मी याच्यामध्ये देईल. मी एक स्त्री आहे, मी जर मला समजत असेल की मी एम्पावर्ड आहे, मी सक्षम आहे, तर का नाही मी बाकीच्या महिलांना सक्षम होण्यासाठी मदत करू. तर या दृष्टीने मला वाटतं आपण आज सगळे प्रतिज्ञा करूयात दॅट वी आर एम्पावर्ड अँड वी विल एम्पावर द वुमेन in all the aspects. So I can say, and I think all women can say, thank you God for making me a woman and giving me a chance, an opportunity of participating in empowering women for the 21st century. Thank you. I thank once again Principal Dr. Bartak Madam and all my friends present over here for giving me this opportunity to share my thoughts with you. I think the learners must have got some information regarding the women empowerment in India as well as abroad with this. मला वाटतं कंटाळा आला नसावा असं. Of course, some animations if I could show, थोडासा हालता बोलता किंवा हलत्या बोलत्या स्लाइड्स दिसल्या असत्या. सो सॉरी फॉर दॅट इनकन्व्हिनियन्स अँड थँक यू ऑल वन्स अगेन.
नाही, खूप छान झालं, एक्सलंट झालं मॅडम, खूपच छान. थँक्यू अनिता मॅडम. विद्यार्थी मित्र हो, आपल्याला एखाद्या कार्यक्रमाला बोलवलं आणि आपल्याला विषय दिलेला असेल, स्पीकर म्हणून बोलवलं असेल आणि आपल्याला विषय दिलेला असेल, तर त्या विषयाशी निगडीत कसं बोलावं आणि फोकस्ड कसं असावं, याचं उत्तम उदाहरण आज अनिता मॅडमनी आपल्याला घालून दिलेलं आहे. एकही शब्द वाजवी नव्हता. सगळे शब्द हे वुमन एम्पॉवरमेंट पॉलिसीज अँड कॉन्सेप्ट या विषयी होते. थँक्यू अनिता मॅडम. वन्स अगेन व्हेरी नाईसली एक्सप्लेन. You explain the concept of woman empowerment with 5 components: sense of self-worth, choices, to have access to opportunities and resources, and etc. Then you have explained the 6 S of woman empowerment or woman education: health, self-reliance, then social justice, sensitivity, and equality. You have already also discussed the policies in detail 2001 and 2016, the national policies of women empowerment. You have also focused on आपण नुसतं शिक्षित असून उपयोग नाही, तर आपण सुशिक्षित असलं पाहिजे. आणि 2016 ची जी पॉलिसी होती, नई सुबह की ओर आणि नई समाज की ओर, हे तुम्ही अतिशय विस्तारितपणे आम्हाला सांगितले. नंतर तुम्ही काही ऑपरेशनल स्ट्रॅटेजीज पण एक्सप्लेन केल्या. नंतर सेक्युरिटी आणि सेफ्टी ऑफ वुमन ॲट वर्क प्लेस, then history of Vishaka Samiti and what is Vishaka Samiti and what are the how the Vishaka Samiti works in different places, that you have already explained. Nantar sexual harassment of women at workplace in 2013 ची जी पॉलिसी होती ती सुद्धा तुम्ही अतिशय विस्तृतपणे एक्सप्लेन केली. and at the last gender equality policy 2020, अशा अनेक पॉलिसीज तुम्ही एक्सप्लेन केल्यात आणि अतिशय आम्हाला खूप आनंद वाटला की आम्ही राईट पर्सन. आणि परत एकदा मी वर्तक मॅडमचे आभार मानते की अतिशय योग्य माणूस तुम्ही आम्हाला दिलात हे ऐकण्यासाठी, आणि अतिशय सुंदर व्याख्यान झालं, एवढंच मी म्हणेन. आणि यानंतर मित्र हो, ज्यांना ऐकायला आपण नेहमीच तत्पर असतो आणि ज्यांचा शब्द हा प्रत्येक शब्द हा मोती म्हणून आपल्याला कन्सिडर होतो, आणि ज्यांचा कॉन्टेंट, ज्यांची भाषा इंग्लिश मराठी काय बोलायचं ते म्हणजे इतकं तोटकं आहे, अशा वर्तक मॅडमना मी विनंती करते की त्यांनी अध्यक्षीय भाषण. Thank you, Seema, for giving me the opportunity to share some of my views. I also thank the organizer of the program, Dr. Amle ma'am, for giving me the opportunity to speak and share some of my views on International Women's Day. Let me thank Dr. Anita ma'am for giving us a detailed, what I would say, view of what women empowerment means and the various policies, the various committees which focus on how women can be empowered. To share my views with all of you, I would just like to say at the beginning to all कुलकर्णी, the श्वेता women, माईक बंद करा. श्वेता कुलकर्णी माईक बंद करा. to all these to all the women over here and those who are listening to me, no one can make you feel inferior without your consent. So that is what is very important. Don't feel inferior yourselves first, because if you start feeling yourself as inferior, it will be very easy for others to make you feel inferior. For this, I feel education is one of the important tools to make you aware of yourself. I am reminded of one of the quotes of Malala Yousafzai, who said, "Extremists have shown what frightens them the most. It is a girl with a book." This speaks a lot about the importance and relevance of education in women empowerment. I feel
You are all, boys and girls together, I will say, are all together in this wonderful profession to make the women empowered in our country. What I feel is that as teachers, you need to educate the girl child. Let her get equal treatment as the boys and let her pursue the career she wants to take, she loves the most. As teachers, I feel you need to build in self-confidence in the girl, self-awareness in the girl, and make her realize that she has the ability to take risks, face risks effectively. If you do that, I think you will make her very strong. You should also make her realize that with her is a strong support system of her family and of her friends and also of the teachers who will be there with her, beside her, holding her hands, supporting her to achieve the goals she has set for herself. And the most important thing which you need to develop in the girl, I feel, is confidence in herself. You can do it. That is what I feel you should make her realize to really empower her. To all the girls, I would like to say, design your own life and write your own story. If you do that, I think you will be truly empowered. Thank you so much. Have a blessed day. Have a wonderful day to empower your own self. Boys, an opportunity to empower all the women in your life who play a very significant role in developing your personality. Thank you. All the best. थँक्यू वर्तक मॅडम. विद्यार्थी मित्र हो, भाषण उत्तम झालं ना की त्याचा फक्त आस्वाद घ्यायचा असतो, त्याच्यावर काहीही बोलायचं नसतं. आणि तीच माझी आता स्थिती झालेली आहे. मी मॅडमच्या भाषणाबद्दल काहीही बोलणार नाहीये त्याच्यावर, कारण ते फक्त त्याचा आपण आस्वाद घ्यायचा असतो. यानंतर विद्यार्थी मित्र हो, मलाही अशी एखादी छोटीशी गोष्ट आठवली आहे, तेवढीच मी फक्त शेअर करणार आहे आणि नंतर आमले मॅडमला आभाराची विनंती करणार आहे. विद्यार्थी मित्र हो, द प्रेसिडेंट ऑफ युनायटेड स्टेट ऑफ अमेरिका बराक ओबामा ची गोष्ट आहे. त्याच्या बायकोनं म्हणजे मिशेल ओबामा नी रिक्वेस्ट केली की मला एकदा तरी आउटिंगला न्या. त्यावेळेला ते एका डिनरला, आउटिंगला म्हणून एका डिनरला गेले, एका हॉटेलमध्ये गेले. आणि त्या हॉटेलमध्ये त्या हॉटेलचा ओनर जो होता, त्या ओनरनी त्या सिक्रेट ग्रुपला अशी विनंती केली की कॅन आय हॅव अ टॉक विथ द फर्स्ट लेडी, दॅट इज मिशेल ओबामा, इन प्रायव्हेट. तर ही रिक्वेस्ट ओबामांना जरा थोडी खटकली आणि ते म्हणाले की का बरं तुला त्या ओनरला तुझ्याशी बोलायचंय. तर ती म्हणाली, मी जेव्हा टीनेज मध्ये होते तेव्हा या ओनरनी मला प्रपोज केलं होतं आणि त्यावेळेला मी त्याला नकार दिला होता. तेव्हा ओबामा तिला म्हणाले, तू का त्याला नकार दिला? तू जर त्याच्याशी लग्न केलं असतंस तर तू या एवढ्या छान हॉटेलची मालकीण झाली असतीस. तेव्हा मिशेल ओबामानी काय उत्तर दिलं? तर ती म्हणाली की मी जर याच्याशी लग्न केलं असतं तर हा ओनर हा अमेरिकेचा प्रेसिडेंट झाला असता. विद्यार्थी मित्र हो, इतकी एखाद्या स्त्रीमध्ये स्ट्रेंथ असते. स्त्री ही सक्षमच आहे, पण प्रत्येक वेळेलाच तिची स्ट्रेंथ उघड होते असं नाही. म्हणजे ही गोष्ट आपल्याला खूप काही सांगून जाते की एखाद्या स्त्रीमध्ये एवढी मोठी स्ट्रेंथ असते. एक गाणं होतं, मी जेव्हा याच्यामध्ये होते, शाळेमध्ये होते, त्यावेळेला एकच त्याची ओळ मी म्हणून दाखवणार आहे आणि मी आमले मॅडमना
झाशी वाल्या रणचंडीने निर्भयतेने शस्त्र उपसले. 57च्या समरातून त्या स्वातंत्र्याचे वेद उमटले. म्हणजे फक्त तिने शस्त्र उपसलं आणि स्वातंत्र्याचे वेध लागले. भारताला स्वातंत्र्य. इतकी बाईमध्ये ताकद आहे स्टुडंट, इतकी स्त्रीमध्ये ताकद आहे. एवढंच मला बोलायचं होतं. यानंतर मित्र हो, वर्षभर ज्या प्रत्येक कार्यक्रमाची धुरा समर्थपणे पेलतात, प्रत्येक कार्यक्रमाचं नियोजन व कार्यवाही यात त्या माहीर आहेत, अशा आमच्या आमले मॅडम यांना मी आभार प्रदर्शनाची विनंती करते. आणि याच बरोबर त्यांनी मला ही सूत्रसंचालनाची संधी दिली, त्याबद्दलही त्यांचे पुनश्च आभार. आणि मी त्यांना विनंती करते की त्यांनी आभार प्रदर्शन करावं. उल्का अनम्यूट कर, अनम्यूट कर. थँक्यू डॉक्टर भंडारे मॅडम. सन्माननीय व्यासपीठ, या जागतिक महिला दिन कार्यक्रमाच्या अध्यक्षा व आपल्या महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर वर्तक मॅडम, त्या कार्यक्रमाच्या प्रमुख वक्त्या माननीय प्राचार्य डॉक्टर अनिता बेलापूरकर मॅडम, माझे सर्व सहकारी प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, माझे सर्व प्रिय विद्यार्थी विद्यार्थिनी, मित्र मैत्रिणींनो, आता या कार्यक्रमाचा शेवटचा टप्पा म्हणजेच या कार्यक्रमाचा पूर्णविराम म्हणजेच आभार प्रदर्शन. फुलांनी फुलांचे मन आज पहा जपले, फुलांनी फुलांचे मन आज पहा जपले, अशा या मंगल प्रसंगी आभार मानते आपले, अशा या मंगल प्रसंगी आभार मानते आपले. सर्वप्रथम या कार्यक्रमाच्या अध्यक्षा व आपल्या महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर वर्तक मॅडम, आपल्याला माहिती की आपल्या विद्यार्थ्यांवर त्या खूप प्रेम करत असतात आणि आपल्या विद्यार्थ्यांना सद्यस्थितीतील जे काही झालेले बदल आहेत त्या कोणत्याही क्षेत्रातले असो ते आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा त्या नेहमी सातत्याने प्रयत्न करत असतात. असाच एक त्यांचा आजचा जो प्रयत्न आहे तो होता आणि त्यांनी एक छान अशा अभ्यासपूर्ण माहिती देणाऱ्या वक्त्या आपल्या सगळ्यांसमोर किंवा सगळ्यांसाठी या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या. त्याचबरोबर मॅडमनी या ठिकाणी मलाला युसुफ जे आहेत तिच्याबद्दलचे माहिती सांगत असताना शैक्षणिक दृष्टिकोनातून स्त्री कशा प्रकारे सबल झाली पाहिजे, स्त्रीमध्ये स्त्री पुरुष समानता आणत असताना आपण स्त्रीलाच महत्व देतो परंतु स्त्री बरोबर पुरुषालाही समान महत्व दिलं पाहिजे असे मॅडम या ठिकाणी आपण सांगितलं. स्त्रीमध्ये आत्मविश्वास निर्माण झाला पाहिजे आणि आजच्या स्त्रियांनी आव्हानं स्वीकारली पाहिजे आणि फक्त शैक्षणिक नाही तर आपल्या कुटुंबामध्ये सुद्धा स्त्रीने आपलं उद्दिष्ट आपले ध्येय गाठण्यासाठी नेहमी सपोर्ट केला पाहिजे. अशा विविध प्रकारची माहिती मॅडम या ठिकाणी आपल्याला देऊन आपल्याला एक प्रकारचं स्त्री सबलीकरणामध्ये प्रोत्साहन दिलेलं आहे. त्याबद्दल मी मॅडमला या ठिकाणी आम्ही त्याप्रमाणे नक्कीच प्रयत्न करू अशी आशा या ठिकाणी व्यक्त करते आणि महाविद्यालयातर्फे मी मॅडमचे आभार मानते. त्यानंतर या ठिकाणी कार्यक्रमाच्या प्रमुख वक्त्या बेलापूरकर मॅडम या आपल्यातीलच एक आहे आणि या ठिकाणी त्यांना जो विषय दिला होता महिला सबलीकरण, महिला सक्षमीकरण, संकल्पना आणि धोरण याविषयी माहिती देत असताना, संकल्पना स्पष्ट करत असताना महिलांची सामाजिक सुरक्षितता, स्त्री पुरुष समानता, महिलांना आपल्या प्रत्येक समस्येवर मार्ग काढता आला पाहिजे, महिलांनी अगोदर स्वतःला सन्मान दिला पाहिजे, महिलांमध्ये आत्मसन्मान पाहिजे, त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय स्तरावर सामाजिक शैक्षणिक आर्थिक अधिकार जो आहे हा महिलांना मिळाला पाहिजे. त्याचबरोबर 6X जे आहेत येस याबद्दल मॅडम या ठिकाणी आपल्याला माहिती सांगितली. त्याचबरोबर महिला सक्षमीकरण धोरणाबद्दल माहिती सांगत असताना या ठिकाणी मॅडमनी 2001 ते 2016 च्या विविध पॉलिसीज आहेत त्याच्यामध्ये जे जे बदल झाले ते या ठिकाणी सांगितलेले आहे आणि अजूनही खऱ्या अर्थाने सबला सक्षम झालेलं नाही असं या ठिकाणी आपल्याला मॅडमनी सांगितलं. आणि या ठिकाणी जी काही धोरण आहेत त्याच्यामध्ये मॅडमने आपल्याला सांगितलं की कायद्याविषयक बदल झालेले आहेत, धोरणामध्ये बदल झालेले आहेत, महिलांना शैक्षणिक समान संधी लाभलेली आहे, आर्थिक संरक्षण महिलांना मिळालेलं आहे, पण अजूनही महिलांमधील भीतीचं वातावरण जे आहे हे कमी झालेलं नाही आणि त्यासाठी कायदे होणं गरजेचं आहे. आणि आज आपली या ठिकाणी शिक्षक म्हणून भूमिका आहे की आपण महिला सक्षमीकरणामध्ये त्या ठिकाणी आपण प्रयत्न केले पाहिजे.
आणखी एक महत्वाचं जे आहे की विशाखा समिती, की आपण प्रत्येक ठिकाणी जातो, प्रत्येक कार्यालयामध्ये जातो, त्या ठिकाणी विशाखा समिती असं लिहिलेलं असतं, परंतु विशाखा समितीबद्दल माहिती आपल्याला नसते. त्याची सखोल माहिती या ठिकाणी मॅडमने आपल्याला दिली आणि आज तुम्हाला खऱ्या अर्थाने विशाखा समिती काय आहे, त्याचे कार्य काय आहेत, कशा पद्धतीने ते काम करतात याबद्दल या ठिकाणी माहिती दिलेली आहे. तर त्या माननीय अनिता बेलापूरकर मॅडम जे आहेत यांनी स्त्री सक्षमीकरणाच्या अशा विविध पैलूंवर प्रकाश टाकलेला आहे आणि आपला अभ्यास पूर्ण माहिती देऊन आपल्या याच्यामध्ये काय भूमिका आहे, शिक्षक म्हणून काय भूमिका आहे याबद्दल या ठिकाणी माहिती सांगितली. मॅडमचे मनापासून आभार. धन्यवाद मॅडम. यानंतर आपल्या महाविद्यालयामध्ये आपले जे सगळे प्राध्यापक आहेत ते आपल्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये, म्हणजे काही प्राध्यापक खऱ्या अर्थानं महिला सक्षमीकरणाचं कामही करत आहेत प्रत्यक्ष, आणि सगळेच प्राध्यापक जे आहेत हे या कार्यक्रमामध्ये आपल्याला मला सातत्याने मदत करत असतात, सातत्याने मार्गदर्शन करत असतात. या सगळ्या प्राध्यापकांचे या ठिकाणी मी आभार मानते. त्याचबरोबर या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि स्वागत डॉक्टर कसरे मॅडमने केलं, त्यांचं या ठिकाणी मी आभार मानते. प्रमुख वक्त्यांची ओळख डॉक्टर रॉय मॅडमने दिली, त्यांचं या ठिकाणी मी आभार मानते. त्याचबरोबर सूत्रसंचालन जे आहे हे डॉक्टर भंडारे मॅडमने उत्तमरित्या केलं, त्यांचं या ठिकाणी मी आभार मानते. खऱ्या अर्थानं जर टेक्नॉलॉजी नसेल, झूम प्लॅटफॉर्म नसेल तर आपले हे कार्यक्रम होत नाही, म्हणून मी डॉक्टर गंदे सर जे आहेत त्यांचे या ठिकाणी मनापासून आभार मानते. आणि फक्त या ठिकाणी प्राध्यापकच नाहीत, आपले शिक्षकेतर कर्मचारी जे आहेत यांची सुद्धा प्रत्येक कार्यक्रमाला आपल्याला मदत लागत असते. त्या सगळ्या शिक्षकेतर जे काही कर्मचारी आहेत त्यांचे मी या ठिकाणी आभार मानते. आणि कार्यक्रमाला शोभा वाढणारे प्रेक्षक जे आहेत, जे या ठिकाणी आपले प्रेक्षक म्हणून विद्यार्थिनी जे आहेत ते उपस्थित आहेत, त्या सगळ्यांचं मी आभार मानते. आणि कोणाचे आभार मानायचे राहिले असतील तर ते पण मी मानते. आणि या ठिकाणी शेवटी असंच म्हणते की मूल्य आपल्या उपस्थितीचे आम्ही मनापासून जाणतो, मूल्य आपल्या उपस्थितीचे आम्ही मनापासून जाणतो, म्हणूनच आम्ही आपले मनापासून आभार मानतो, धन्यवाद मॅडम. थँक्यू आमले मॅडम. यानंतर मी पल्लवी सिंघलला विनंती करते की कार्यक्रमाची सांगता ही पसायदानाने होईल. आणि पल्लवी सिंघल, आर यू देअर? Yes, ma'am. Yes, ma'am. Okay. Yes, ma'am. Oh. Just a minute. Someone please take screenshots for the program, and I will request others to please put on your videos. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोनि मज द्यावे वसाय दान हे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. दुरिताचे तिमिर जाओ विश्वस्वधर्म सूर्ये पाहो. जो जे वांछील तो ते लाहो प्राणी जात. वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी. अनवरत भूमंडळी भेटतो भूता. चला कल्पतरूंचे आरव चेतना चिंतामणींचे गाव. बोलते जे अर्णव पियुषाचे.
पाहुना सर्व सुखी पूर्ण होनी तिही लोकी भजिजो आदि पुरुषी अखंडित आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकीये दृष्टादृष्ट विजये हो आवेजी येथ म्हणे श्री विश्वेश्वराव हा होईल दान पसावो येणे वरे ज्ञान देवो सुखिया झाला. थँक्यू पल्लवी. थँक्यू. यानंतर स्क्रीनशॉट घेतलेत का? कन्फर्म कर. ओके कोणी घेतलेत का? स्टुडंट्स हॅव यू टेकन स्क्रीनशॉट्स? घे. अनिता मॅम दिसतंय? दिसत नाहीये. दिसत नाही. अनिता मॅम मला नाही दिसतच नाही ती. मी बघितलं बहुतेक डिस्कनेक्ट झाले. ठीक घेतले ना? हा ओके. यानंतर कार्यक्रमाची सांगता झाली आहे असं मी जाहीर करते. कांबळे सर दुपारच्या काही इन्स्ट्रक्शन्स FY साठी? मॅडम फक्त एकच सांगायचंय की सूचना द्या आणि मग कार्यक्रम थांबवला तर. हा एकच मॅडम सूचना नाहीये. या कार्यक्रमामध्ये आपल्या महाविद्यालयाच्या विशाखा समितीचं कामकाज करणाऱ्या डॉक्टर कस्तुरे मॅडम यांनी या कार्यक्रमामध्ये संयोजनासाठी मला मदत केली. त्याबद्दल मी डॉक्टर कस्तुरे मॅडम यांचेही आभार मानते. धन्यवाद. जय आभार. दोघींनी केलं. येस मित्र आता दुपारची ब्रेक होतोय 1 ते 2 आणि आपण बरोबर 2 वाजता पुन्हा कालचं अर्धवट राहिलेलं काम जे आहे डॉक्टर भंडारे मॅडम आपल्याला याची लेसन नोट आणि ती काय स्कोर आहे की दाखवायची राहिलेली आहे ती दाखवतील आणि मग डॉक्टर विश्वासराव यांचा मराठी माध्यमासाठीचा स्टेट इंडक्शनचा डेमो लेसन आणि थोडीशी माहिती. सर मी लेसन नोट एक्सप्लेन केलेली आहे ऑलरेडी. फक्त आता माझं ऑब्झर्वेशन शीट राहिले. ते जे काय आहे ते दाखवा. ओके. आणि नंतर मग विश्वासराव सरांना आपण विनंती ओके. करूया. आपण आता ब्रेक घ्यायला हरकत नाही. 1 ते 2 आपला ब्रेक असतो. Yes, we can leave the meeting. थँक्यू मॅम. थँक्यू. थँक्यू मॅम. थँक्यू उल्का. थँक्यू मॅम. थँक्यू आमले मॅडम. थँक्यू मॅम. Once again, happy Women's Day to everyone. येस.